टू दिस कम्प्युटर. हा, झालं सुरू. हा, हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करत आहोत. तर आपण प्रथम मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशो गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे हे ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला. आणि तसंच इस्कॉनच्या सर्व टीमचे धन्यवाद, ज्यांच्या सहकार्यानेच आपण हा उपक्रम घेतो. वर्गाला उपस्थित सर्व भक्तांचं स्वागत परत एकदा आणि सर्वांना सादर प्रणाम. तर आपण 55 श्लोक मोक्ष संन्यास योगचे पूर्ण केलेले आहेत. आणि माताजी, आता स्क्रीनवरती काहीतरी वेगळंच दिसतंय बघा. हो ना, ते काय झालं मलाही कळलं नाही एकदम. परत शेअर करायला पाहिजे का? मेल शेअर झालंय, म्हणजे तुम्ही शेअर हो करत हो. असताना हम्म. पीडीएफ परत एकदा स्टॉप शेअर करून परत एकदा करा बरं. अच्छा. हा यू आर स्क्रीन शेअरिंग असं म्हटलंय. हा, यू आर शेअरिंग स्क्रीन, पण तो सिलेक्ट होताना मेलचा स्क्रीन शेअर झालाय. हो, ओके ओके. हा, म्हणजे जो पीडीएफ ओपन झाली असेल ना, तो तुम्हाला शेअर करायचा आहे. मगाशी झाला होता कारण हो तो हो. शेअर. परत शेअर. परत ओपन करायला पाहिजे का? पीडीएफ ओपन दिसतंय का तुम्हाला तिथे? आता ओपन दिसते. हा 56 आलं. आता झालंय. हा, आला ना. येत आहे तुम्हाला एक दिसतंय? मिनिट. नाही, अजूनपर्यंत नाही आलेलं. तुम्ही शेअर केलात का तिथून म्हणजे? नाही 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 नाही, अजून झालेलं नाहीये शेअर. आता दिसतंय? हा, आता येत आहे, आता आलं. आता आलं. हा, तर आता आपण 55 श्लोक पूर्ण केले होते आणि आपण 54 आणि 55 या श्लोकामध्ये भक्तीचं महत्व जाणून घेतलं होतं. 54व्या श्लोकामध्ये आपण म्हटलं तसं मदभक्ती हा शब्द होता, मदभक्ती लभते पराम. आणि या 55व्या श्लोकामध्ये भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे दोन्हीकडे भक्ती हा शब्द आला होता. आणि इथे कृष्ण आपल्याला हेच सांगतात की केवळ भक्तीद्वारेच मला जाणता येते, म्हणजे एकमेव मार्ग कृष्णांना जाणण्याचा हा भक्ती मार्ग आहे. आणि जो हा मार्ग अवलंबतो तो कृष्णधामामध्ये प्रवेश करू शकतो.
अनन्य भक्तीच्या द्वारेच कृष्णांना आपण जाणू शकतो, हे कृष्णांनी आपल्याला 12व्या अध्यायातही सांगितलंय. आणि आता इथे परत हेच ज्ञान ते सांगत आहेत. तर भक्ती मार्ग अवलंबण्यासाठी आपण जसं म्हटलं, आपल्याला काही सोडून जाण्याची गरज नाही. जसं अष्टांग योगासाठी एकांत स्थान आपल्याला शोधावं लागतं, अनेक नियमांचं पालन करावं लागतं, तर तसं नाहीये. इथे आपण जिथे आहोत तिथे राहूनच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत भक्ती मार्गाचा अवलंब करू शकतो आणि सर्व कर्मफळांचा त्याग करत आपल्या कर्मांना कृष्णांच्या बरोबर जोडून या स्थितीप्रत पोचू शकतो. तर ह्या श्लोकाला भक्तियोगाचं सार म्हटलं जातं. भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे केवळ अनन्य भक्तीद्वारेच मला जाणता येतं. आता 56वा श्लोक पासून आपण आज सुरुवात करतोय. हरे कृष्ण. वाचता माताजी? हो, कोण वाचतंय? मी वाचू का? वाचा वाचा. वाचा वाचा. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की कृष्ण भावनेमध्ये केलेली कार्य ही भक्ताला भगवत धामाकडे प्रगती करण्यासाठी खूप महत्वपूर्ण असतात, सहाय्यक असतात. आता आपण हे समजून घेतलं की भौतिक ऐश्वर्य जी आपल्याला प्राप्त होतात या जन्मामध्ये, भौतिक ऐश्वर्य म्हणजे धनसंपदा किंवा सौंदर्य किंवा शिक्षण, बुद्धी, म्हणजे ही जी सगळी असतात ना, ही आपल्याला प्रारब्धामध्ये आपल्या असतील ना तर ती आपल्याला मिळतातच. त्यासाठी विशेष कष्ट घ्यावे लागत नाहीत. म्हणजे एखाद्याने जर का पुण्यकर्म तशी पूर्वजन्मी केलेली असतील तर त्याची ती फळप्राप्ती होत असते. त्यामुळे म्हटलंय ना, प्रारब्धात असतील तर ती आपल्याला मिळतातच. त्याच्यासाठी विशेष प्रयत्न आपल्याला करावे लागत नाहीत. पण भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी मात्र आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आणि त्याचबरोबर कृष्णांची किंवा कृष्णांच्या शुद्ध भक्ताची आपल्यावर कृपा असावी लागते पुढे प्रगती करण्यासाठी. जसं आपण समजून घेतलंय की भक्ती ही शाश्वत आहे, म्हणजे या जन्मी आपण केलेले प्रयत्न कृष्ण आपल्याला पुढच्या जन्मी ही संधी देतात परत भक्ती ही पुढे सुरू ठेवण्यासाठी. पण पुढच्या जन्मी आपल्याला ते प्रयत्न पुढे सुरू ठेवण्यासाठी करावे लागतात काहीतरी, म्हणजे कृष्ण भावनेशी जोडून घ्यावं लागतं. जसं प्रारब्धात आहे त्या गोष्टी मिळतातच असं भक्ती होत नाही, आपल्याला प्रगती करण्यासाठी नेहमी कष्ट करावे लागतात. तसंच आहे. आता कुठलंही कर्तव्य न सोडता जिथे आहे तिथूनच आपण कृष्णाबरोबर जोडून हा प्रयत्न करू शकतो भक्ती योगामध्ये. आणि आपल्या या प्रामाणिक प्रयत्नांवरतीच प्रसन्न होऊन कृष्ण आपल्याला भगवत धामाकडे जाण्याचा रस्ता गुरूंच्या माध्यमाच्या द्वारे दाखवतात. तर अशा प्रकारे जो कृष्ण भावनेमध्ये प्रामाणिकपणे कार्य करीत असतो, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना भक्तीचं अवलंब करत असतो आणि कृष्ण भावनाभाविक कार्यात तो संलग्न राहतो, त्याचा भगवत धामामध्ये प्रवेश निश्चित असतो. हेच आपल्याला 12व्या अध्यायामध्ये कृष्णांनी सांगितलंय. तर मिनल माताजी, एकदा 12व्या अध्यायातला 6वा आणि 7वा श्लोक आणि त्याचा अनुवाद वाचता का? हो, वाचते. हा. एकच मिनिट. हो. 6 आणि 7 दोन्ही श्लोक एकत्रच आहेत ते? एकत्र आहेत, बरोबर. हो. हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. त्याचं तात्पर्य पण वाचू का? नाही, तात्पर्य नको. पुढे आता बरीच तात्पर्य आजच्या पार्ट मध्ये आपल्याला वाचायची.
हा, म्हणजे बर. इथे आपण या 2 श्लोकामध्ये अनन्य भक्तीचं महत्व समजून घेतलं बघा, की जो हा अनन्य भक्ती करतो कृष्ण त्याचा पुढे भगवत धामामध्ये प्रवेश निश्चित करतात. आणि तेच आता आपण या 56व्या श्लोकामध्येही समजून घेतलं, की जो अनन्य भक्तीला किंवा कृष्णांच्या भक्त्या माम अभिजानाती, केवळ भक्तीद्वारेच मला समजू शकतो आणि असा भक्तच मग भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. आता 57वा वाचा बरं माताजी, हा पुढचा श्लोक. हा पुढचा. हरे हा कृष्ण. चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्तः सततं भव. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व कर्मांमध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशा भक्ती योगामध्ये पूर्णतया माझ्या भावनेने युक्त हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याचं तात्पर्य वाचा बरं माताजी, याचं हा महत्वाचं आहे. आजच्या हा ह्याच्यामध्ये बरीच तात्पर्य खूप महत्वाची आहेत ना, ती आपण वाचूया, म्हणजे ती वाचल्याने आपल्याला अर्थ अजून स्पष्ट होईल. हा बर. हरे कृष्ण. तात्पर्य. जेव्हा मनुष्य कृष्ण भावना युक्त कर्मे करीत असतो तेव्हा तो जगताचा स्वामी या भावनेने कर्मे करीत नसतो. एखाद्या सेवकाप्रमाणेच मनुष्याने पूर्णपणे भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार कर्म केले पाहिजे. एखाद्या सेवकाला वैयक्तिक स्वातंत्र्य नसते व तो केवळ स्वामीच्या आज्ञेनुसार कार्य करतो. सर्वश्रेष्ठ स्वामीच्या आज्ञेनुसार कार्य करणारा सेवक लाभ अथवा हानी याद्वारे प्रभावित होत नाही. तो केवळ आपल्या कर्तव्यांचे भगवंतांच्या आज्ञेनुसार निष्ठेने पालन करतो. आता एखादा मनुष्य तर्कवाद करील की साक्षात श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन कर्म करीत होता, परंतु जेव्हा श्रीकृष्णांची अनुपस्थिती असते तेव्हा मनुष्याने कसे कर्म करावे? गीतेमध्ये सांगितलेल्या आदेशानुसार आणि श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीच्या मार्गदर्शनाखाली जर मनुष्याने कर्म केले तर त्यालाही अर्जुनाप्रमाणेच श्रीकृष्णांचे व्यक्तिगत मार्गदर्शन लाभू शकते. या श्लोकामधील मत्परहा हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. हा शब्द दर्शवितो की श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता कृष्ण भावना भावित होऊन कर्म केल्या वाचून मनुष्याला दुसरे कोणतेही ध्येय जीवनास असू शकत नाही. अशा प्रकारचे कर्म करते वेळी केवळ कृष्ण चिंतन केले पाहिजे. असा विचार केला पाहिजे की श्रीकृष्णांनी मला या विशिष्ट कर्तव्याचे पालन करण्याकरिता नियुक्त केले आहे. अशा रीतीने कर्म करताना मनुष्याला स्वाभाविकतःच कृष्ण चिंतन करावे लागते. हीच परिपूर्ण कृष्ण भावना होय. तथापि मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे की लहरी खातर त्याने वाटेल तसे कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. अशा प्रकारचे कर्म हे कृष्ण भावना भावित असू शकत नाही. त्याने श्रीकृष्णांच्या आदेशानुसार कर्म केले पाहिजे. हा अत्यंत महत्वपूर्ण असा मुद्दा आहे. श्रीकृष्णांचा आदेश हा आध्यात्मिक गुरूंच्या द्वारे गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होतो. यास्तव आध्यात्मिक गुरुची आज्ञा ही शिरोधार्य मानली पाहिजे. जर मनुष्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरुची प्राप्ती झाली आणि त्याने जर त्यांच्या आदेशानुसार कर्म केले तर त्याची कृष्ण भावनेतील सिद्धी ही सुनिश्चित असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ही महत्वाची गोष्ट आपण इथे समजून घेतली, की आपल्या लहरी मनाला खातर बरं करून वाटेल, चालणार नाही. हा, तसं नाही करायचं. आणि त्या कर्म म्हणजे आपल्या लहरी खातर केलं आणि त्याचं फळ कृष्णांना अर्पण केलं तर ते अयोग्य आहे. हो ना. विधिविधानानुसार शास्त्राच्या तेच कार्य आपण कृष्णांना अर्पण करू शकतो. आता कृष्णांचा हा आदेश समजून घेण्यासाठी, म्हणजे शास्त्राचं विधिविधान समजून घेण्यासाठी प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घ्यायला हवा असंही कृष्ण म्हणाले इथे. आणि योग्य प्रकारे आपल्याला हे शास्त्र समजून घ्यायला पाहिजे, तसंच कर्म केलं पाहिजे, तर परमसिद्धी प्राप्त होऊ शकते. तसंच गुरुचं स्थान म्हणजे श्रीकृष्ण अनुपस्थिती जेव्हा त्यांची असते तेव्हा मनुष्याने कर्म कसं करावे, तर गुरु हे प्रतिनिधी सारखेच आहेत श्रीकृष्णांच्या, त्यामुळे त्यांच्याही मार्गदर्शनाखाली आपल्याला भगवत सेवा करून भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे गुरूंचं महत्वही त्यांनी स्थापित केलं बघा इथे. आता हो आपण हे आधी कर्मयोगामध्ये पण शिकलेलो आहे.
म्हणजे चौथ्या अध्यायामध्ये ज्या वेळेला कर्माचं महत्व जाणून घेतलं त्यावेळेला तिथे कृष्ण म्हणाले होते बघा की कर्म काय अकर्म काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. तर मनुष्याने भौतिक बंधनातून मुक्त होण्याविषयी जर का तो व्यक्ती गंभीर असेल तर त्याने हे ज्ञान कर्माविषयीचं हे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच जाणलं पाहिजे. कारण त्यापासून प्राप्त होणारं फळ समजण्याचा प्रयत्न जर का केला नाही तर मग तो काय म्हणतात तो परिणाम फार भयंकर होतील. आणि हा कर्माबद्दलचा विषय म्हणजे कर्म काय अकर्म काय विकर्म काय अत्यंत गहन आहे. तर त्यासाठी स्वतः म्हणजे माझा आणि भगवंतांचा काय संबंध आहे या विषयींचं ज्ञान असलं पाहिजे. आणि हे ज्ञान भगवंतांचा एखादा जो सेवक आहे शुद्ध भक्त आहे याच्याकडून घेण्याचं खूप महत्व आहे. आणि संपूर्ण भगवद्गीता आपल्याला हेच सांगते बघा की शुद्ध भक्ताकडून जे ज्ञान मिळतं ना हेच आपल्यामध्ये परिवर्तन घडवून आणू शकतं. गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान हे आपल्याला यथार्थ रूपाने प्राप्त झालं तरच आपल्यात हृदय परिवर्तन होऊ शकतं. आणि कृष्ण भावनेच्या विरुद्ध केलेलं मात्र जे कार्य असेल ज्याला विकर्म म्हटलेलं आहे जे निषिद्ध कर्म आहे हे आपल्याला कुठेही म्हणजे अधोगतीच्या दृष्टीने नेतं. तर हे ज्ञान आपल्याला कुठल्या तरी अधिकृत व्यक्ती करून जाणून घेणं त्यासाठी आवश्यक आहे. आणि इथे दोन्ही गोष्टी कृष्णांनी त्यासाठी सांगितल्या की व्यक्ती कितीही बुद्धिमान असला तरी तो गोंधळून जातो. तर त्यामुळे गुरूंचं महत्व हे निश्चित केलं. गुरु परंपरा आणि गुरूंचं महत्व. हा आता 58वा श्लोक त्यांनी बघू असं आपण. पण सांगितले ना की गुरुंना शरण जा, त्यांची पूजा कर, त्यांचा मग ते तुला म्हणजे त्यांचं हे तुला कळेल, म्हणजे ते तुला मार्गदर्शन उपदेश देतील. मार्गदर्शन बरोबर. देतील. हा म्हणजे तू कोणी त्यांना परस्पर शरण जा. श्रीकृष्णांकडे नाही पोहोचू शकत. हा म्हणजे हा, गुरूंचा माध्यम तुम्हाला घेतलंच पाहिजे हेही महत्वाचं आहे. आणि तू त्यांना प्रमाणित शरण जा आध्यात्मिक. ना, प्रमाणित आध्यात्मिक गुरुला तू हा शरण जा. तुझ्या मनातले बरोबर. प्रश्न त्यांना विचार, मग ते तुला हा योग्य मार्गदर्शन. हे पण आधी बरोबर. सांगितलं, चौथ्या अध्यायातच आहे हे बहुतेक. चौथ्याच अध्यायातच आहे. हा म्हणजे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया हा. उपदेक्षांती ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिना हाच तो कितवा श्लोक श्लोक होता आहे हे गुरूंचं लक्षात महत्व. पण, म्हणजे हे आहे त्याच्यात लक्षात आलं. कितवा हो श्लोक आहे हा? बरोबर काय 34 चौथ्या अध्यायातला 34वा आहे. हा हं? आणि हे बघा हे आता आपण जे करतोय 18वा अध्याय हा परत सारांश रूपातच प्रस्तुत करतायत ना सगळं. हो. त्यामुळे आपल्याला मागचा रेफरन्स आता कळू शकतो की हे कुठे सांगितलंय कृष्णांनी. हम्म. हा हा आता 58वा श्लोक वाचूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि, अथ चेत्त्वम् अहंकारान् न श्रोष्यसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण सांगतायत की माझं स्मरण करत तू सर्व संकटांना पार करशील. माझं स्मरण करत म्हणून मच्चित्त आणि सर्व संकटांना पार करशील म्हणून सर्व दुर्गाणी असं म्हटलंय. माझ्या कृपेने सर्व संकटांना पार करून माझ्याकडे येऊ शकशील. म्हणजे मत प्रसादात तरिष्यसी तरून जाशील भवसागरातून. म्हणजे जो माझ्या उपदेशांचं पण मात्र पालन करणार नाही भौतिक जगात भोग करीत राहील तो मात्र अधिकच बंधनात अडकून जाईल आणि त्याचा नाश होईल. म्हणून विनक्षसी असा शब्द आलाय बघा. तर कृष्णाने हे दोन मार्ग सांगितले की भोग कर किंवा मला माझं स्मरण करून कार्य कर. म्हणजे कृष्ण म्हणतात जर भोग करीत राहाल तर बंधनामध्ये अडकत जाल. जे आपण आता 15व्या अध्यायामध्ये शिकलो बघाल तो उलटा अश्वत्थ वृक्ष होता ज्याच्यामध्ये जीव एका फांदीवरून दुसऱ्या शाखेवरती इथेच अडकून पडतो. आणि या अंत नसलेल्या वृक्षामधून सुटका होऊ शकत नाही त्याला मार्गच नसतो. पण जेव्हा आता कृष्णांच्या आनंदासाठी आपण कर्म करतो निष्काम कर्म ज्याला म्हटलेलं आहे आणि आपली शुद्धी होते भौतिक आसक्तीला त्यागून आपण ऊर्ध्व प्रगती कृष्णांकडे करण्यासाठी आपण म्हणजे अग्रेसर होऊ शकतो. पण या दोन्ही मार्गांचा पर्याय दिल्यानंतर निवड करण्याचं स्वातंत्र्य कृष्ण आपल्याला देतात. आता बघा जीव भौतिक भवसागरामध्ये अडकलेला आहे म्हणूनच जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये तो फिरत राहतो. जसं आता भवसागर जसं सागराचं उदाहरण आपण घेतो की वादळ येतच मोठ्या मोठ्या लाटा उसळतात तशीच या भवसागरामध्ये अनेक संकटांचा सामना त्याला करावा लागतो. पण इथे कृष्ण म्हणतात की माझ्या कृपेने सर्व संकटे तू पार करू शकशील.
आणि कृष्णांनी हे दिलेलं बद्ध जीवाला दिलेलं वचन आहे किंवा आश्वासन आहे असं म्हणूया. साक्षात पुरुषोत्तम भगवान हे आपल्याला आश्वासन देत आहेत. आणि या उलट माझ्यापासून दूर गेलास, मिथ्या अहंकारामध्ये राहिलास, भोग करण्यात लिप्त राहिलास तर नाश पावशील. तर कुठला मार्ग निवडला तर काय होईल याचा परिणाम कृष्णांनी सांगितला आणि निवड करण्याचं स्वातंत्र्य बद्ध जीवाकडे दिलं. आता हा जो मार्ग आपल्याला सांगितला की माझ्याकडे आलास तर माझ्या कृपेने सर्व संकट पार करू शकशील, म्हणजे कृष्णांबरोबर जोडून घेतल्यानेच आपल्या आत्म्याचा उद्धार होऊ शकेल. हे आता आपल्याला 6व्या अध्यायातला 5व्या श्लोकामध्ये सांगितलं होतं. हा पण आता आपण वाचूया. एक मिनल शंका माताजी. विचारते की ही जी हा, विचारा ना. श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते, म्हणजे आता हा. आपण इकडे वळावं, हे करावं, हा अभ्यास करावा किंवा ह्या गुरूंकडे जावं, तर हो. ते श्रीकृष्णांची प्रेरणा आपल्याला मिळाल्यामुळे आपण इकडे वळतो, हो, बरोबर? आंतरिक प्रेरणा आहे, कारण आपल्या आंतरिक. हृदयस्थानी ते स्थित आहेत. हा. हा. आणि हा. आपल्याला गाईड करतात ते. जसं बघा, गत जन्माची स्मृती आपल्याकडे नाही ना ह्या हो. जन्मामध्ये, पण हो. आपण मागच्या जन्मी काहीतरी जे केलेलं असतं भक्तीचे सुकृतीमध्ये कार्य, ते आता हा. इथे पुढे सुरू ठेवण्यासाठी आपली तर स्मृती संपलेली आहे. मग आपल्या हम्म. समोर संधी जरी असली तरी आपल्याला मार्गदर्शन कोण करणार? तर त्या हम्म. परमात्मा म्हणून ते मार्गदर्शन करतात. आणि ह्याचा संदर्भ आपल्याला कुठे सापडतो तर चतुर्श्लोकी गीतेतले जे 2 श्लोक होते, 10वा आणि 11वा, तोही माताजी वाचा बरं, म्हणजे आपला डाऊट एकदम क्लिअर होऊन जाईल. हा, 10व्या वाचते. अध्यायातला 10वा आणि 11वा. वाचते हा, 1 मिनिट, पानं हा. उलटे ना. हा. हो. 10वा आणि 11वा. हा. दहावा श्लोक आहे. हरे कृष्ण. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मापुपयान्ति ते. त्याचा अर्थ आहे, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतील. हे श्रीकृष्णच हम्म. आपल्याला ज्ञान देतात. ज्ञान देतात. आणि आता पुढचा वाचा तेषामेवानुकं बरं. हा हा. तेषामेवानुकंपार्थम् अहमज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. त्यांच्यावरती विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे हम्म. कृष्ण. हा, म्हणजे बघा इथे आपल्याला समजतं परमात्मा रूपी स्वरूपात आपल्या हृदयात स्थित असल्यामुळे तिथूनच आपल्याला ते प्रेरणा देतात की समोर इथे भौतिकातले भोग आहेत आणि इथे भक्तीचा मार्ग आहे. हा निवड. कळलं ना? हा, आणि त्या हा. तात्पर्यात शेवटी 2 वाक्य आहेत, म्हणजे पहिल्या हा. पॅरेग्राफच्या शेवटी, जर हा. प्रामाणिकपणे भक्ती करत, म्हणजे एखादा भक्त जर हा. प्रामाणिकपणे भक्ती करीत असेल तर हा. श्रीकृष्ण त्याला त्याच्या अंतःकरणातून सहाय्य करतात. म्हणून हा. कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला प्रामाणिक भक्त अज्ञानी राहू शकत नाही. याकरिता हम्म. आवश्यक ती पात्रता म्हणजे त्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्ती केली पाहिजे. हम्म. हरे कृष्ण. आता हरे कृष्ण, बघा किती पॉवरफुल आहे हे आता आपल्याला हो. वाचण्यात आलं त्यामुळे आपला विश्वास दृढ झाला. बघा हे असंच आहे. हो. हो ना? हा. म्हणजे आता आपल्याला ही जी सुकृती होते ह्याचं गायडन्स आपल्याला आंतरिक प्रेरणेमुळे मिळतोय. हा, की आता म्हणजे आपल्याला माझ्या हे आता वाचलं मनात पाहिजे. शंका आली की आपल्याला श्रीकृष्ण प्रेरणा देतात, हे जे हा. मी विचारलं हो. त्याचं लगेच हो. उत्तर आलं. बरोबर. आणि दुसरं ह्याच्यामध्ये हे पण आहे की ही आपली नाहीये शक्ती. ही आंतरिक हम्म. प्रेरणा आपल्याला मिळाली नसेल तर बाय डिफॉल्ट आपण भौतिकाकडेच आकर्षित होऊ. हा. तर त्यामुळे आपल्याला मिथ्या अहंकार करण्याचं कारण नाही की मी भक्ती करते, म्हणजे कृष्णांच्या कृपेशिवाय आपण भक्ती करूच शकत नाही. हा. हा. असं आहे. हे पण तेवढंच सत्य आहे. हो.
हा, आता आपण जो 58वा श्लोक आता वाचला ना, की ज्याच्यामध्ये कृष्ण काय म्हणतात, की माझ्या कृपेने सर्व संकटे पार पाडशील आणि हम्म, मग मला येऊन तू भेटू शकशील. याचं हम्म. म्हणजे आत्म्याचं जे पुढे आत्म्याचं काय म्हणतात तो प्रगत अवस्था गाठण्यासाठी हा. 6व्या अध्यायातला आता माताजी 5वा श्लोक वाचा बरं. त्याच्यामध्ये हेच सांगितलंय आपल्याला. कितवा अध्याय? 6वा. 6व्यातला 5वा. 5वा. उद्धरेत आत्मना हा, वाचते, आत्मानम एक हा मिनिट. श्लोक असेल. हा. हो, एक मिनिट. हा. हरे कृष्ण. उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे हम्म. कृष्ण. हा, म्हणजे मनाच्या आहारी न जाता कृष्ण भावनेने युक्त होऊन माझ्या प्रत्यर्थ कार्य केलंस तर मी तुझा उद्धार करेन, हेच आपल्याला सांगितलं. हम्म. आणि म्हणजे लहर आत्म्याचा जी म्हणतो उद्धार. आपण, ती लहर मनाचंच कौल म्हणतो ना आपण. हा. हा, भौतिकाचंच आकर्षण, हो. कारण मन भौतिकाकडेच आकर्षित हम्म, होतं. म्हणूनच तर मनाला ओढून ओढून कृष्ण भावनेमध्ये लावावं लागतं आपल्याला. हम्म, कारण अनर्थांचा आपल्यावरचा प्रभाव, अशुद्धता असेपर्यंत मन आपल्या भौतिकाकडे हे करणार. आणि हम्म, जेव्हा अशुद्धता कमी होऊ लागतील तसं तसं रुची आपली कृष्ण भावनेत वाढत जाईल. आणि जेव्हा हम्म, अनर्थ निवृत्तीची स्टेज आपण पार करू तेव्हा कृष्ण भावनेत आपण स्थिर होऊ, गोडी आपल्याला निर्माण होईल. आणि मग पुढच्या पायऱ्या म्हणजे श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया आणि चौथी पायरी आहे अनर्थ निवृत्ती. ही चौथी पायरी सगळ्यात जास्त वेळ घेणारी आणि सगळ्यात जास्त पार करायला कठीण. हा, ही मात्र पार जेव्हा केली तर त्यावेळेला मग निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती या पुढच्या पायऱ्या आपण पार करू शकू. तर जे प्रगत भक्त असतात, जे प्रेमभक्ती या स्टेजला पोहोचतात, त्यांनी ही अनर्थ निवृत्तीची पार केल्यामुळे त्यांची गोडी तिथे वाढलेली आहे. आपल्याला हे समजू शकत नाही की हे कसे काय स्थिर राहतात तिथे त्या स्तरावरती, कारण हम्म. आपल्यामध्ये अशुद्धता आहे. हम्म? आणि म्हणून माताजी, आपलं मला ते मन जप चारी करण्यात पायऱ्या लागत परत नाही. सांगा. चारी पायऱ्या जरा परत सांगाल? हा, म्हणजे लिहून पहिली घेते श्रद्धा. मी. हा, पहिली श्रद्धा. श्रद्धा, हा, साधू संग. हा, मग हा, भजन क्रिया. हा, मग हा. चौथी अनर्थ निवृत्ती. हा, त्याच्यानंतर निष्ठा. हं? म्हणजे मग अनर्थ रुची. निवृत्ती नंतर निष्ठा येतं. हा, अनर्थ निवृत्ती नंतर निष्ठा येते. हं? मग रुची. म्हणजे श्रद्धा आणि निष्ठा ह्याच्यात काय फरक जास्ती आहे? निष्ठा म्हणजे पूर्ण दृढ झाली, श्रद्धा ही डळमळीत आहे. हा, आकर्षण आहे की हा, कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, पण अजून डळमळीत श्रद्धा आहे. जेव्हा ती हा, पूर्ण दृढ होईल कृष्णांच्या शिवाय कोणीच नाही, ती निष्ठा झाली. हं? हा. असा फरक त्याच्यानंतर आहे. म्हणजे निष्ठाच्या श्रद्धा, नंतर साधू रुची. संग, हा. भजन, अनर्थ हा. निवृत्ती, निष्ठा हा. आणि निष्ठाच्या नंतर रुची. हा, म्हणजे त्याची आवड निर्माण होणं, हा, पूर्णता येणं. नामामध्ये रुची झाली. मग हम्म. आसक्ती, कृष्णांमध्ये आसक्ती. हं? मग भावभक्ती आणि मग प्रेमभक्ती शेवटची. हा, म्हणजे भक्ताचं ध्येय काय असतं, ही प्रेमभक्ती 9व्या स्टेजची प्राप्त करणं. हा, हा. म्हणजे आणि जेव्हा हा प्रवास कुठून सुरू कृष्णांप्रती होतो. आसक्ती निर्माण होते तेव्हा मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती, हा. मग ते आपण मीरा किंवा ह्या लोक म्हणजे हो. ह्या उत्तम हो. हो. भक्तांचं तिथपर्यंत ते जातात. मला तर तिथपर्यंत त्यांच्याही जातात. आणि भक्तीचा अर्थ कळायला लागला थोडा थोडा. हा, आणि सुरुवात कुठून करतो आपण, तर श्रद्धेपासून करतो. श्रद्धेपासून. बरोबर. हा, नाहीतर न. श्रद्धाच नसेल तर आपण ह्या वाटेला येणारच नाही. बघा, कशाला हम्म, कृष्णांबरोबर जाणून घेऊ आपण हे ज्ञान. थोडी हम्म, श्रद्धा आहे पण अजूनही डळमळीत आहे, कारण आपण दृढ नाही झालेलो. बरोबर ना. हम्म. मग हो. त्यासाठी काय करायला पाहिजे, तर पुढच्या भजन, दोन, कीर्तन, भजन साधू क्रिया, संग, साधू संग. भजन क्रिया म्हणजे आपण पूर्ण श्रवणम नामजप, कीर्तनम स्मरणम करतो. बरोबर. नामजप. सा नाम जप करतो. आणि साधू संघ म्हणजे भक्तांचा संघ ठेवतो. मग तिथे हम्म. आपण बघा भक्ताचा म्हणजे हा भक्तीचा वेल म्हणतो ना आपण. आणि या हो. वेलीला आधार देण्यासाठी साधू संघ पाहिजे आपल्याला. मग आपण अजून दृढ होत करत करत अनर्थ निवृत्तीची स्टेज पार करतो. पण ही सगळ्यात डिफिकल्ट म्हटली जाते सगळ्या हम्म. ह्याच्यामध्ये.
आणि वेळ घेणारी आहे, ह्याच्यामध्ये अनेक जन्म पण लागू शकतात, त्यामुळे पतनाचा धोका संभवतो. पण तरीही जर का भक्त, जर का इथे जसं आपण म्हटलं की हा, जसं तुम्ही वाचलत की आंतरिक प्रेरणा परमात्मा देतो, तर तिथे आपण त्या प्रेरणेला, आपण बघा आपल्याकडे हा चॉईस असतो ना, शेवटी आंतरिक प्रेरणा कृष्णांनी दिली तरी मार्ग समोर आहेत, एक भौतिकाचा पण आहे आणि कृष्ण भावनेचा पण आहे, निवड करण्याचं हो, स्वातंत्र्य आपल्याकडे आहे. स्वातंत्र्य आपल्याला दिलंय. हा, मग ते जर का परमात्म्याचं म्हणणं आपण नाही ऐकलं तर आपण परत पतन होतो, जरी आपली मागच्या जन्माची सुकृती असेल तरीही, कारण अनर्थ आहेत परत. म्हणजे अनर्थ कार्य निवृत्ती काय पास झाली करायचं, असेल. कार्य हा काय करायचं हे जे स्वातंत्र्य आहे, त्याचा योग्य हा वापर आपण केला तरच अनर्थ निवृत्ती होऊ शकते. हा, तोपर्यंत एकदा अनर्थ निवृत्ती पार झाली असेल आणि पुढच्या जन्म मिळाला असेल प्रेमभक्तीपर्यंत न पोचण्याचा, तर ते इझी आहे. तिथे तो दुसरा मार्ग भौतिकाचा जरी असेल तरी मनुष्य भक्तीकडेच जाईल, असं आहे. कारण अशुद्धता संपलेल्या आहेत, कळलं का? म्हणजे हा. आता ज्यांचे जे संत महात्मे जे खूप कमी काळासाठीच बघा भौतिकामध्ये आले आणि ते सर्व प्राप्त करून गेले, कारण त्यांनी आधीच्या जन्मामध्ये त्या स्टेजेस सगळ्या पार केल्या होत्या. हा. हे त्यांचं म्हणजे उदाहरण आपण घेऊ शकतो. ज्ञानेश्वरांचं अगदी आयुष्य थोडं हा, होतं. बरोबर, अगदी थोडं होतं. कारण ते आधीच्या जन्मात सगळं त्यांनी पूर्ण केलेलं होतं, या जन्मामध्ये शेवटच काहीतरी होतं ते पूर्ण करून गेले. मग ती राहिलेलं प्रेमभक्ती, कार्य कम्प्लीट केलं. अशुद्धता सगळ्या संपलेल्या होत्या. बघा, अशुद्धता संपल्याशिवाय प्रेमभक्तीच्या स्टेज पर्यंत जाऊच शकणार नाही कोणी. हम्म. आणि पुढच्या स्टेज ह्या पटकन येतात असंही सांगितलेलं आहे. सगळ्यात वेळ घेणारी, अनेक जन्म लागणारी स्थिती ही अनर्थ निवृत्तीची आहे. ती येईपर्यंतच मनुष्याने साधना भक्ती गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आणि भक्तांच्या संघामध्ये अधिकाधिक केली पाहिजे. श्रवणम कीर्तनम स्मरणम हा एकमेवच मार्ग आहे त्याला. आणि हम्म. पुढच्या जन्मी जेव्हा संधी येते आपल्याला, परमात्मा देतात, आपल्याला आकर्षण वाटतं, तिथेही टिकून राहणं महत्वाचं असतं बघा. म्हणून हा. तो भक्तांचा संघ आहे. जरी आपण जॉईन झालो वर्गाला तरी भक्तांचा संघ नसेल तर टिकून राहत नाही, परत भौतिकाकडचं आकर्षण वाढतं आपलं. हा, तर हम्म. ह्यासाठी या दोन्ही गोष्टी परस्पर म्हणजे म्हणतात ना, पूरक आहेत एकमेकांना. हम्म. हम्म. चालेल, मग आता हे आपल्याला इथपर्यंत समजलं. आता आपण हो. 59वा श्लोक वाचू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदहंकारम आश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्यैष व्यवसायस्ते प्रकृतीस्त्वान्नियोक्ष्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस व युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे परत वर्णाश्रम पद्धतीचं आणि गुणांवरती सांगतायत कृष्ण, की अर्जुनाला सांगतात की वर्णाश्रमाप्रमाणे तुझ्या क्षत्रिय धर्माचं तू पालन कर, माझ्या आदेशानुसार तू युद्ध कर, जे तुझ्यासाठी सर्वतोपरी हिताचं ठरेल. पण भगवंतांच्या आदेशांचं पालन न करता स्वतःच्या मनमर्जीने वागलास तर मात्र मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे स्वतःला करता मानशील. आणि जे आता अर्जुन म्हणतच होता आधी की माझ्या हातून सगळ्यांची हत्या होईल, असा विचार करून तो युद्धातून माघार घेत होता. आणि तसं केलंस तर मार्गभ्रष्ट होशील. तर इथे हेच आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की निसंशयपणे भगवंतांच्या आज्ञेचं पालन आपल्याला करायला हवं. दाखवलेल्या त्यांनी मार्गावरच चालत आपण राहिलो होतो, मग मायेच्या जंजाळातून निघू शकतो. म्हणजे भगवंतांची वाणी ही प्रमाण मानली पाहिजे आपल्याला, आणि त्याप्रमाणेच आचरण करणारा मग भौतिक जगाला तरून जाऊ शकतो. तर याचंही तात्पर्य आपण वाचूया माताजी 59व्याचं. योजना माताची पण आहेत ना, त्यांना देपो सांगूया. आहेत का? आल्या आहेत का? आहेत नाही आहेत. आहेत अच्छा, आहेत होय. बरं आहेत बरं, पण माझ्या त्यांच्या लक्षात नाही आलं. म्यूट आहेत. हा, हरे कृष्ण म्यूट आहेत. माताजी. हा पण त्या हरे हा म्यूट आहेत. कृष्ण माताजी, वाचा हा वाचा तुम्ही. बर बर, वाचते. हा हा, मी वाचा. म्हटलं तुम्ही दिसलात पण म्हणजे म्यूट होतात, म्हणजे म्हणून म्हंटल. हा तात्पर्य. वाचा. हरे कृष्ण. क्षत्रिय असल्यामुळे युद्ध करणे हा अर्जुनाचा स्वभावच होता. पण मिथ्या अहंकारामुळे आपले गुरु पितामह आणि मित्र यांना मारण्याचे पाप लागेल अशी त्याला भीती वाटत होती. वास्तविकपणे तो स्वतःलाच आपल्या कर्मांचा कर्ता समजत होता. जणू काही अशा कर्मांच्या शुभ आणि अशुभ फळांचा तोच अधिकारी होता. साक्षात पुरुषोत्तम भगवान
त्या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते, याचेही त्याला विस्मरण झाले होते. हीच बद्ध जीवाला होणारी विस्मृती होय. शुभ आणि अशुभ गोष्टींबद्दल भगवंत मार्गदर्शन करतात आणि जीवनाची परमसिद्धी प्राप्त करण्याकरिता मनुष्याने केवळ कृष्ण भावना भावित कर्म करणे आवश्यक असते. मनुष्याचे भाग्य भगवंतांप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. यास्तव भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त करणे आणि त्या मार्गदर्शनानुसार कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधीच्या अर्थात आध्यात्मिक गुरुच्या आदेशांची मुळीच उपेक्षा करू नये. भगवंतांच्या आदेशांचे पालन करण्याकरता निसंकोचपणे कर्म केले पाहिजे. यामुळे मनुष्य सर्व परिस्थितीत सुरक्षित राहू शकेल. हरे कृष्ण. हरे माताजी, कृष्ण. पण ज्या वेळेला तो मिथ्या अहंकाराने तो मी करणार नाही असं म्हणला, त्यावेळेला हम्म. त्याला श्रीकृष्ण स्वतः भगवंत आहेत ह्याचं ज्ञान झालेलं नव्हतं ना. नव्हतं. म्हणजे तो त्याच्यानंतरच जेव्हा आता मित्र हा आहेत, चांगलं आपल्याला हे करणारे, बरोबर. सहाय्य करणारे आहेत, हे माहिती होतं. पण ते हो, स्वतःच भगवंत आहेत हे कळलं नव्हतं तोपर्यंत हे कळलं नव्हतं. पण आता त्यावेळेला. जेव्हा आता पुढच्या दुसऱ्या अध्यायामध्ये येतो ना आपण, कृष्ण बघा पहिल्या अध्यायात काही बोलत नाहीत, त्यावेळेला ते अर्जुनाला सांग बोलायला देतात. हा. कारण त्याच्या मनातलं सगळं समजलं पाहिजे ना, काय ह्याची हो. भीती आहे, याचा दोष काय आहे, हे हम्म. समजल्याशिवाय ते नाही. मग ते हळूहळू उकलत गेले बघा. हा, स्वतःला आणि त्यांनी मग कुठे ते दुसऱ्या दाखवलं, अध्यायापासून त्याला सांगायला लागले. ज्ञान द्यायला गेले. बरोबर. आणि जेव्हा हम्म. तरी तो म्हणाला की मी तुम्हाला शरण येतो, आता तुम्ही मला मार्गदर्शन करा, हा. तेव्हा मग हळूहळू एक एक म्हणतात ना, पाकळी उमलत उमलत कमळ जसं पूर्ण उमलतं, तसं ते 10व्या अध्यायामध्ये नाही, 11व्या अध्यायात विश्वरूप त्यांनी दाखवलं. त्याच्या आधीच दाखवलं. त्याने हा. मान्य केलं होतं की तुम्हीच परमब्रह्म परम भवान आहात म्हणून. नाही, तो तर अगदी हे शरण आला होता की मला हा कळत नाही, हा आता तुम्हीच मला नक्की तुम्ही मार्गदर्शन सांगा. करा. तिथून मग म्हणजे मार्गदर्शन त्यांनी केलं. म्हणजे एकदा त्यांना तो म्हणतात शरण की जाणं कर्म कर आवश्यक आहे. म्हणतायत आणि निवृत्ती पण घे, हे पण हा योग कर हे पण त्याला म्हणतात. कर्म कर पण म्हणतायत आणि त्याला कर्माचं हे पण सांगतायत, दोन्ही हो तिसऱ्या हो 4थ्या बरोबर अध्यायात. बरोबर. पण तो शरण गेल्यानंतरच हो, मार्गदर्शन त्यांनी दिलं. मी तुम्हाला आणि आता एक पूर्णपणे वाक्य शरण इथे आलोय. पण आहे. हा आलोय. बरोबर. आणि एक हम्म. वाक्य बघा इथे आहे, मनुष्याचे भाग्य भगवंतांप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. हो हो खूप महत्वाचं वाक्य आहे. इथे आपण भौतिक जगामध्ये संकट आल्यावरती किती ठिकाणी जातो. ज्योतिषाचा आधार घेतो, कुठे हस्तरेषा यांचा आधार घेतो, हो कोणी अजून काही असेल त्याचा आधार घेतो. पण कृष्ण आधीच्याही ह्याच्यामध्ये म्हणाले, मच्चित्ता सर्व दुर्गाणी, आणि काय तो श्लोक होता, म्हणजे माझ्या सहाय्याने तू सगळ्या संकटांना पार करू शकशील. इथे परत तेच सांगतायत की हो मनुष्याचे भाग्य भगवंतांप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. तर कितीही अडचणी असतील, आपल्याला विश्वास त्यांच्यावरच ठेवायला पाहिजे, कारण तेच ह्याच्यातून आपल्याला पूर्णपणे काढू शकतात. तर तेच आहे. बाकी सर्व हे भौतिकाच्या बंधनातच आहेत, आपल्यासारखे बद्ध जीवच आहेत, हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यांच्याकडे हम्म. ही शक्ती प्राप्त नाहीये. थोडस ज्ञान असेल, पण ते ज्ञान आणि शक्ती त्या संकटातून काढण्याची, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. केवळ कृष्णच आपल्याला सगळ्या संकटातून पार करू शकतात. आता 60वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वभावजेन कौन्तेय निबद्ध स्वेन कर्मणा कर्तुम नेच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारीत आहेस. परंतु हे कौंतेया, तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तूच ते कार्य करशील. हरे कृष्ण. आता स्वभावजन्य कार्य, कारण क्षत्रियाचा गुण आहे त्याच्यामध्ये. तर इथे स्पष्टपणे कृष्ण म्हणाले की मला शरण आला नाहीस, माझ्या आदेशांचं पालन केलं नाहीस, तर मात्र मायाशक्तीच्या प्रभावाखाली जाशील. आणि मायाशक्तीचा हा प्रभाव तिच्या 3 गुणांचं बंधन, याचा अर्थ त्यांच्या प्रभावाखाली कार्य तुला करणं भाग पडेल. म्हणून निबद्ध स्वेन कर्मणा म्हटलेलं आहे. आणि प्रकृतीच्या या 3 गुणांच्या वर्चस्वाखाली केलेल्या कार्याचा परिणाम काय होतो, हे सविस्तरपणे 14वा
17वा अध्याय आणि या 18व्या अध्यायाच्या सुरुवातीला आपण शिकलोय. आणि 14व्या अध्यायाचा जो श्लोक आहे बघा, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा आणि जगन्य गुणवृत्तीस्था अधो गच्छन्ति तामसा. म्हणजे सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांना प्राप्त करतो. रजोगुणी व्यक्ती वारंवार पृथ्वीवरच जन्म घेतो आणि तमोगुणी व्यक्तीला मात्र नरकाचीच प्राप्ती होते. म्हणजे भौतिक मायाशक्तीच्या प्रभावामुळे बद्ध जीवाला त्याच्या स्वरूपाचं विस्मरण झालेलं असतं. आणि कृष्ण स्वामी आहेत. स्वरूपाचं विस्मरण म्हणजे काय, की माझं स्वरूप काय आहे, मी आत्मा आहे, हा आत्मा म्हणजे कृष्णांचा अंश आहे, ते स्वामी आहेत आणि माझं कर्तव्य सेवकाचं आहे. आणि या विस्मृतीमुळेच भौतिक जगामध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये तो लिप्त राहतो, कृष्णांपासून वेगळा झालेला असतो. आणि त्यामुळेच इंद्रिय तृप्तीमध्येच त्याला काय म्हणतात ते श्रेष्ठता वाटते आणि परिणामी कृष्णांपासून तो अधिकच दूर जात राहतो. पण या गोष्टीची स्मृती जेव्हा जागृत होते, जेव्हा तो कृष्ण भावनाभावित कार्य करू लागतो आणि हे पुनर्जागृती झाल्यामुळे मग आता त्याची प्रगती होते. म्हणजे आत्म्याला त्याच्या मूळ स्थानाकडे पोहोचवण्यासाठी जेव्हा तो एक पाऊल उचलतो, तिथून त्याची प्रगती सुरू होते. अन्यथा जोपर्यंत त्याने कृष्णाबरोबर जोडून घेतलेलं नाही, त्याचा आत्मा हा दुःखीच असतो, कारण तो भौतिक जगामध्ये मायाशक्तीच्या प्रभावाखाली असतो, जे त्याचं मूळ स्थान नाहीये. मूळ स्थान त्याचं भगवंतांच्या बरोबर जोडणं किंवा भगवंतांशी जोडलेला हा आत्म्याचं मूळ स्थान आहे. तर तिथे त्या स्थानापासून दूर असल्यामुळे दुःख भोगत असतो. जसं आपण म्हटलं, माशाचं उदाहरण घेतलं, तो पाण्यामध्ये आहे तर तो जिवंत राहील, पाण्यापासून वेगळा झाला तर तो तत्क्षणी मरून जाईल. किंवा झाडाची फांदी काही काळ झाडापासून दूर जरी कापलेली असली हिरवी राहते, पण नंतर ती सुकायला लागते. तेच आत्म्याचं आणि भगवंतांचं नातं आहे. आता 61वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, सॉरी, मी नाही वाचला आधी. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे काय सांगितलेलं आहे, की कृष्ण प्रत्येकाच्या हृदयस्थळी परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि सर्व जीवांचं भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर कुठला जीव कुठे जाणार, 84 लक्ष प्रजातींपैकी हे कृष्ण नियंत्रित करत आहेत. म्हणून भ्रामयन सर्व भूतानी म्हटलेलं आहे. आणि परमात्मा म्हणून सर्व जीवांच्या कर्माचे ते साक्षी असतात. आणि त्यामुळे जीवाला देहांतर केल्यानंतर, आता त्याला तर जीवाला गतजन्माची स्मृती राहत नाही, पण कृष्ण सर्व जीवांच्या हृदयात राहून या जीवांना मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या योजनेनुसारच जीवाला विशिष्ट प्रकारचं शरीर मिळतं, जिथे तो आपल्या आता इच्छा किंवा ज्या वासना असतात त्या पूर्ण करू शकतो. म्हणजेच भगवंत जीवाचं भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर कुठला देह मिळणार याची अनुमती देतात आणि जीवाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकृतीच्या द्वारे तशी सुविधा पण प्रदान करतात. त्यामुळे आपण पूर्णपणे भगवंतांच्या वरती निर्भर आहोत हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि सर्व जीव हे अशा प्रकारे भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहेत. आपण काही स्वतंत्र नाही आहोत. तर म्हणूनच त्यांना शरण जाण्यात आपलं हित आहे असं म्हटलेलं आहे. आता इथे आपण हा श्लोक दुसऱ्या गोष्टीसाठी पण महत्वाचा आहे. म्हणजे इथे काय म्हणतो आपण बघा, ईश्वर हा सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठती. हृद्देशे म्हणजे हृदयामध्ये, हृदयाच्या जागेमध्ये. तसंच 15व्या अध्यायातला 15वा श्लोक, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, म्हणजे सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात मी स्थित आहे. तर भगवंत आपल्या शरीरामध्ये कुठे स्थित आहेत, तर हृदयात स्थित आहे. ही कृष्णांची वाणी आहे, ही प्रमाण मानली पाहिजे. बघा, काही जणांचं कथन असतं कुठेतरी आपल्या मेंदूमध्ये मध्यभागी ते स्थित आहेत वगैरे, तर ते आपण तिथे नाही हे करायचं, लक्ष द्यायचं. हे दोन्ही श्लोक आपल्याला प्रमाण आहेत की भगवंत हृदयामध्ये स्थित आहेत. आता 62वा बघू आपण. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा.
त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की निसंशय होऊन परमेश्वराला पूर्णपणे शरण जा. तमेव शरणम गच्छ. आता जे करण्याने तुला परमशांती प्राप्त होईल, म्हणजे कृष्णांना शरण गेल्यानेच त्याला शाश्वत धामाची प्राप्ती होऊ शकेल. प्राप्स्यसी शाश्वतम म्हटलेलं आहे. तर बद्ध जीवासाठी जो सुटकेचा मार्ग सांगितलाय ना, भगवंतांना शरण जाणं. कारण अर्जुनाने बघा 10व्या अध्यायामध्ये तो स्वीकार केला होता की कृष्णच परब्रह्म आहेत, परमधाम आहेत, भगवान आहेत आणि त्यांच्या सम त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीच नाही. म्हणजे त्यांना शरण जाण्यातच बद्ध जीवाचं हित आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे. आता 63वा श्लोक बघू. हरे कृष्ण. इति ते ज्ञानम् आख्यातं गुह्याद् गुह्यतरं मया विमृश्यैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण अर्जुनाला म्हणतात की तुला मी भगवद्गीतेचं संपूर्ण ज्ञान आता दिलेलं आहे आणि अत्याधिक गुह्य ज्ञान, गुह्यात गुह्यतरम असा शब्द वापरलाय बघा. तर कृष्ण इथे असं म्हणत नाहीयेत की मी आता जसं तुला सांगितलं तसंच्या तसंच तू कर. तर कृष्ण म्हणतात यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे आता जशी तुझी इच्छा असेल तसं कर. तर यावरून आपल्याला समजतं की कृष्ण जीवाच्या आंशिक स्वातंत्र्याच्या आड येत नाहीत. भगवद्गीतेचं गुह्य ज्ञान देऊन भौतिकातून सुटकेचा मार्ग कृष्णांनी दिला, पण ते आपल्याला कुठेही बळजबरी करत नाहीत की हाच मार्ग तुम्ही अवलंबवावा म्हणून. जीवाला सूक्ष्म स्वातंत्र्य त्यांनी दिलेलं आहे निर्णय करण्यासाठी. तर आपण भगवद्गीतेचं पूर्ण अध्ययन केलं आहे आणि आता काय करायचं याचा निर्णय कृष्णांनी आपल्यावरती सोडला. हा उपदेश ऐकून कृष्णांची शरणागती घ्यायची का मायेचा दास बनायचं आणि इंद्रिय तृप्ती करायची, यावरून आपली पुढची गती किंवा भविष्य ठरतं. बघा आता आपण काही जण म्हणतात ना की इथे सर्व काही कृष्णांच्या इच्छेनेच होतं, म्हणजे त्यांच्या इच्छेशिवाय गवताचं पातं पण लवत नाही, आपल्या हातात काहीच नाही, सगळं काही परमेश्वरच ठरवतात. म्हणजे हे काही अंशी बरोबर आहे, पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक जीवाला हे सूक्ष्म सूक्ष्म स्वातंत्र्य दिलं गेलेलं आहे निर्णय घेण्याचं, पर्याय निवडण्याचं. आणि जशी जीवाची इच्छा असेल तशीच अनुमती भगवंत देतात, प्रकृतीला तसा आदेश देतात, तेव्हा ती इच्छा त्याची पूर्ण होते. पण जीव इच्छा करतो, म्हणजे ती चॉईस इच्छा आता योग्य आहे. हा हा, चॉईस इज चॉईस इज आवर्स. आवर्स. बरोबर. मग ती योग्य आहे का अयोग्य आहे हे ठरवण्यात भगवंत हस्तक्षेप करत नाहीत. जीवाची जशी इच्छा असेल त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला ते भगवंत अनुमती देतात. पण जीव इच्छा करत असल्याने इच्छेमुळे प्राप्त होणारे परिणाम किंवा कर्मफळ ही जीवाला भोगावी लागतात. हे आपण याच अध्यायामध्ये सुरुवातीला जे 14 ते 16 श्लोक होतो त्याच्यामध्ये हे समजून घेतलंय. म्हणजे जसं की आता मनुष्य रेस्टॉरंटमध्ये जातो, मेनू कार्ड वाचून ऑर्डर देतो, मग मॅनेजर त्याची ऑर्डर लिहून घेतो, आतमध्ये जाऊन किचनमध्ये जो शेफ असेल त्याला ही ऑर्डर तयार करण्याला सांगितलं जातं. पदार्थ तयार झाला, टेबलवरती पोहोचवला जातो, आपण तो खातो, पण तो पदार्थ तयार करण्याची ऑर्डर आपण देतो, त्यामुळे बिल आपल्याला भरावं लागतं. तसेच कर्माचे परिणाम, आपण जो निर्णय घेतलेला आहे ते आपण भोगतो. आता आपण केलेल्या निर्णयाची जबाबदारी ही त्यामुळे आपलीच म्हटली जाते. म्हणून कृष्ण म्हणतात की यथा इच्छसी तथा कुरु, जशी आता अर्जुना तुझी इच्छा असेल तसं कर. आणि कृष्ण हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, सर्व लोक महेश्वरम आहेत, पण तरीही अर्जुनाला ते हे स्वातंत्र्य देत आहेत की जशी तुझी इच्छा असेल ते कर, कुठेही बळजबरी नाहीये. तर भगवद्गीतेचं महान असं ब्रह्मज्ञान देऊन पण अर्जुनाला त्यांनी हे स्वातंत्र्य ठरवण्याचं दिलेलं आहे. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. येस. आता स्वातंत्र्य दिलं गेलं असलं तरी या स्वातंत्र्याचा उपयोग करून भौतिक भोग कोणी करू शकतो किंवा कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊ शकतो. आपलं हित कशात आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. असं आहे. एक आता विचारू. हो, विचारा ना. हा आता हे कळलं पाहिजे असं आपण जेव्हा म्हणतो, तर हा त्यावेळेला पण कृष्ण आपल्याला अंतःप्रेरणा देतात का? म्हणजे मग काही वेळेला चुकीचा निर्णय घेतला जातो, हा त्यावेळेला श्रीकृष्णाने अंतःप्रेरणा दिलेली असून सुद्धा आपण भौतिकाकडे ओढले जातो. हो हो हो, जातो ना, कारण मायेचा प्रभाव तसा आहेच. मायेचा प्रभाव असतो हा, त्याच्यामुळे. कारण स्वातंत्र्य आपल्याला दिलंय ना,
म्हणजे जरी ते योग्य भगवंतांकडे जोडून घेण्याचा मार्ग जरी योग्य असला तरी स्वातंत्र्य आपल्याला असल्यामुळे बळजबरी कडून आपल्याला ते आणू शकत नाहीत कृष्ण भावनेमध्ये. जीव जर का जीवाची इच्छा असेल तर मात्र पुढचा सगळा मार्ग ते प्रशस्त करतात. असं आहे. जोपर्यंत जीव इच्छा करणार नाही. बघा आपण म्हणतो ना की खूप आपण भगवद्गीतेमध्ये बरेच श्लोक वाचले, प्रगत भक्तांची अवस्था आपण बघितली की हे खूप अवघड आहे आपण म्हणतो, बरोबर ना. हा, आपल्याला काय हे करणं शक्य नाही. शक्य आहे कधी, जेव्हा आपली इच्छा असेल. तर आपल्यालाच आता इच्छा नाहीये माताजी, ही फॅक्ट आहे. हा, म्हणजे त्या आपली लेवल पर्यंत जायची आपली इच्छा नाही, की त्याच्याकरता हा कष्ट करायची इच्छा नाहीये. हे हा महत्वाचं. कृष्ण भावनेमध्ये जे आपल्याला करायला सांगितलेलं आहे, ही जर का आपली इच्छा तेवढे आज कष्ट असेल की मला करायची आपली तयारी नाही आता. इच्छा नाहीये, भौतिक भोग आपल्याला अजूनही प्रिय आहेत वाटतायत. प्रिय, कारण अशुद्धता आहेत, हे त्याच्यातलं कारण आहे. म्हणजे जर का जीवाची इच्छा मात्र असेल आणि तो अशुद्धही असेल, कृष्ण व्यवस्था करणार, त्याला ते घेऊन येणार तिथे. पण जीवाची इच्छा असली पाहिजे, हा प्रॉब्लेम आहे. जर का जीवाची इच्छा नसेल तर मग जशी जीवाची इच्छा असेल, यथा इच्छसी तथा करू, हे स्पष्ट आहे. म्हणजे मनुष्याने आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करून परमात्म्याच्या आज्ञेनुसार कर्म करण्याचं मान्य केलं पाहिजे, आणि असं केल्यानेच तो कृष्ण भावना भावित होईल. तर मनुष्य जीवनाने साध्य करण्याचं परम ध्येय तो साध्य करू शकेल. पण हे ध्येय कुठलं हे त्याला कधी समजेल? ज्या वेळेला त्याने काहीतरी तसं शास्त्राचं हे केलं असेल ना, संदर्भ वाचला असेल, कोणाच्या तरी अध्ययन केलं भक्ताच्या असेल, अध्ययन केलं असेल किंवा संपर्कात आला असेल अशा भक्ताच्या, तेव्हाच सद्गुरूच्या. त्याला हे समजेल, बरोबर. आणि इथे भगवंत आता अर्जुनाला काय युद्ध करण्याचा आदेश देत आहेत, भगवंतांच्या या उपदेशाला शरण जाण्यातच जसं त्याचं हित आहे तसंच आपलं पण हित आहे. तिथे कृष्णांचा काही स्वार्थ नाहीये. शरणागती नसेल तर मनुष्य स्वतःच्या मनाने विचार करून ठरवतो, पण शरणागत झाल्यानंतर एकदा मनुष्याने कृष्णांची शरणागती घेतली, जसं अर्जुनाने घेतली, तेव्हा मात्र त्याने भगवंतांच्या आज्ञेनुसारच कर्म करायचं मान्य केलं. तेच आपल्याला इथे सांगितलंय. म्हणजे एकदा भगवंतांना श्रेष्ठ आपण मानलं, त्यांना शरणागती घेतली की त्यांच्या आज्ञेनुसार, विधिविधानानुसारच कर्म करण्यामध्ये आपलं हित आहे. पण म्हणजे हे मान्य करण्यापर्यंत आपली इच्छा आहे. बघा, एकदा आपली इच्छा झाली, बरं आपलं मन कसं आहे, आज आपली इच्छा आहे, उद्या आपल्या कदाचित इच्छा बदलेल मनानुसार, हो ना. तर म्हणून इथे सद्विवेक बुद्धी पाहिजे की हे शास्त्राने सांगितलं आहे, तर मनाची इच्छा जरी भौतिकात भोग करण्याची आहे तरी मनाला संयमन करून ओढून आणून परत कृष्ण भावनेमध्ये लावण्यासाठी कृष्ण भावनेचाच आधार आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की औषध कडू असलं तरी आपल्याला ते घ्यावं लागतं आणि ते घेता घेताच आपला आजार बरा होतो. तर त्यामुळे त्याच्यावरचा जालिम उपाय हा स्वतःला कृष्ण भावनेत जोडून घेणं हाच आहे. कारण कुठेतरी आपल्याला समजतंय की ह्याच्यामध्ये हित आहे, जरी आपलं मन बाहेर ओढ घेत असलं तरीही. पण आपल्याला हा म्हणजे काय म्हणतात तो अभ्यास करावा लागेल की इथे वारंवार आणायला पाहिजे. आणि ते 6व्या अध्यायातला 35वा श्लोक इथे म्हणता येतो बघा, ज्या अर्जुन म्हणाला ना, चंचलम हि मनहा कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. या वायूला कंट्रोल करेन पण मनाला कंट्रोल करणं शक्य नाही. आणि पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण उत्तर देतात बघा, असंशयम महाबाहो. म्हणजे बरोबर आहे, तू म्हणतोस ते निसंशय खरं आहे, मनाला कंट्रोल करणं शक्य नाही, पण अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गुह्यते. म्हणजे अभ्यास कुठला, श्रवणम कीर्तनम स्मरणम, आणि वैराग्य कुठलं, भौतिकाकडे अनासक्ती. हे दोन गोष्टी जर का केल्यास तर मनाला त्याच्यावरचा नियमित करू उपायही लगेच शकतोस. सांगितलाय, हा, उपायही लगेच सांगितलाय. उपायही लगेच सांगितला. आता आपण हे आचरणात आणायचं आहे तर ते शक्य होईल, नाहीतर आपल्याला अवघडच वाटेल. पण हा अशक्य नाहीये, असं आहे. आता 64वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वगुण्यतमं भूय कृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानामधील अत्यधिक गुह्यतर असे परमश्रेष्ठ वचन सांगतो. हे तुझ्या हितार्थ आहे म्हणून ते माझ्याकडून तू ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता प्रथम कृष्णाने 2ऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला आत्म्याचं गुह्य ज्ञान दिलं, त्याच्यानंतर
त्याहून गुह्य म्हणजे गुह्यतर ज्ञान आता त्यांनी 8व्या अध्यायामध्ये दिलं होतं की आत्मा हा कृष्णांचा अंश आहे, आणि नंतर मग 9व्या अध्यायामध्ये याहून गुह्य, ज्याला गुह्यतम ज्ञान म्हटलेलं आहे, ते म्हणजे कृष्ण स्वामी आहेत आणि आत्म्याचं कर्तव्य आहे त्या स्वामींची सेवा करणं. तर 9व्या अध्यायामध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतात, जो 34वा श्लोक होता, मन्मना भव मद बघतो, म्हणजे सदैव माझं चिंतन कर आणि हे करून तुला माझी प्राप्ती होईल. हे परमगुह्य ज्ञान इथे परत एकदा कृष्ण अर्जुनाला सांगतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, की इथे कृष्ण अर्जुनाला सांगतायत की हे भगवद्गीतेचं परमगुह्य ज्ञान मी तुला का दिलं, कारण तू माझा प्रिय सखा आहेस. अर्जुन हा कृष्णांचा जिवलग मित्र होता आणि भक्त होता, आणि याचा उल्लेख 4थ्या अध्यायातला 3ऱ्या श्लोकात पण कृष्णांनी केलेला आहे, भक्तोसी मे सखाचेती. म्हणजे भगवंतांशी असणाऱ्या हा आपला जो संबंध आहे, हा अत्यंत पुरातन विज्ञान मी तुला अर्जुना सांगतोय म्हणाले कृष्ण, कारण तू माझा मित्र आहेस. म्हणजे सामान्य मनुष्य कुठला असंच भगवद्गीतेचं ज्ञान समजू शकणार नाही, त्यासाठी कृष्णांना शरण जाऊनच त्यांचा भक्त होऊनच हे भगवद्गीतेचं ज्ञान आपण प्राप्त करू शकतो. आणि 9व्या अध्यायातला जो शेवटच्या श्लोकामध्ये कृष्णांनी हे परमगुह्य ज्ञान दिलं, आणि आता परत एकदा हीच आठवण अर्जुनाला ते करून देत आहेत, आणि अर्जुनाच्या माध्यमातून हे आपल्या सर्वांना दिलेलं ज्ञान आहे, ज्याला भगवद्गीतेचं काय म्हणतात, सारच म्हणायचं ते. तर तो 9व्या अध्यायातला 34वा श्लोक आणि आता पुढचा श्लोक 65वा, तोच आपल्याला परत रिपीट होतो. हरे कृष्ण. आता 65वा श्लोक वाचा माताजी. एखाद दोन शब्द शेवटचे मला वाटतं वेगळे आहेत. हो हो, दुसरी लाईन वेगळी आहे, दुसरी ओळ लाईन वेगळी आहे. वेगळी आहे. हा. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैशसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. ह्याच्यात हरे त्यांनी कृष्ण. प्रतिज्ञेने सांगतो म्हटलंय. हा बरोबर, हा प्रतिज्ञेने हा शब्द वेगळा आहे, परत एकदा म्हणजे ठामपणे हो, सांगतायत आता. खरं तर त्यांना प्रतिज्ञा घ्यायची काही कारणच नाही. करत नाही, पण हो, खरं आपल्यामध्ये नाहीये. कमी आहे ना. हा, हम्म. म्हणजे आपल्यालाच समजलं पाहिजे बघा, तेच ज्ञान कृष्णांनी ठासून 18 अध्याय तेच सांगितलं. सांगितलंय. हा, हम्म. आता हा एका आधी शब्दात झालेला आहे सांगितलं ना असा असतं. श्लोक, असा सिमिलर. हो हो, 34वा श्लोक 9व्या अध्यायातला. आता हा श्लोक एकच श्लोक म्हणाले असते भगवद्गीतेमध्ये, जे सार आहे. हा, तर म्हणजे तेही ठासून चाललं आपण असतं. प्रतिज्ञा म्हटलं की विश्वास जास्ती बसतो ना आपला. हा, आपण आणि शपथ नाही त्यासाठी का तो घेतो, विश्वास नाही ना आपला, म्हणूनच तर एवढं सगळं शपथेवर 700 सांगतो, श्लोक शपथ म्हणावे लागले. शपथ बरोबर. घेतो असं पण म्हणतो ना हा. आपण. हो हो, अगदी म्हणजे विश्वास निश्चितपणे, आई जास्ती शपथ बसतो, तुला मी हे सांगते हा असं म्हणतो ना आपण. असं हा. हा, म्हणजे तसंच विश्वास आहे ते. जास्ती पक्का होतो. हं. पक्का होतो. करेक्ट. तर आता हे 9व्या अध्यायात सांगितलेलं 34व्या श्लोकामध्ये जे परमगुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलं, ते आता इथे परत सांगितलं, की ज्याला भगवद्गीतेचं सार म्हटलं. म्हणजे महत्वाचा श्लोक तर आहे, 700 श्लोकांमध्ये 2 वेळा हा श्लोक आला, हो आणि या श्लोकात कृष्णांचं परम वचन आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये भगवत धामात तुला परत मी घेऊन येईन, या प्रकारे तू जर का वागला तर अर्जुन त्यांचा कसा आहे, इष्टोसी मे दृढमिती म्हटलेला आहे, म्हणजे अतिशय प्रिय आहे. 64व्या श्लोकात ते असंच वर्णन करतात अर्जुनाचं, आणि म्हणून अर्जुनाला हे ज्ञान त्यांनी दिलं जे त्याच्या हिताचं आहे. तर जसं कृष्ण म्हणाले की सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझे पूजन कर, आणि हे केलंस तर निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. हे मी प्रतिज्ञेने सांगतो. प्रतिजाने हा जो शब्द आलेला आहे, कारण तू मला अत्यंत प्रिय आहेस. आता बघा, अर्जुन तर भगवंतांचा भक्त आहे, त्यांच्या उपदेशाचं पालन करणं हे आपल्या जीवनाचं ध्येय तो मानतो, आणि भगवंतांची हीच इच्छा आहे की भौतिक जगामधले जे काही सर्व बद्ध जीव आहेत, जे दुःख भोगत आहेत, भरकटलेले आहेत, सर्वांनीच भक्तीमध्ये जोडून घेऊन त्यांच्या आदेशांच्या नुसार कर्म केलं, कर्मफळ भगवंतांना अर्पण केली, तर ते भगवत धामामध्ये निश्चितपणे परत येऊ शकतील. तर 700 श्लोक कृष्ण बोलले, आणि त्याच्यामध्ये 2 वेळा आलेला हा श्लोक, म्हणजे त्याचं महत्व आपल्याला समजू शकतो, की हे असं वळण आपल्या जीवनाला आपण दिलं पाहिजे. कृष्णांचं स्मरण आपल्याला सतत होत राहावं, अशीच कार्य केली पाहिजेत. आणि हे प्रतिज्ञापूर्वक कृष्णांनी सांगितलेलं आहे, की जो कृष्ण भावनेचं पालन करेल तो भगवत धामाची प्राप्ती करू शकेल. आता 8व्या अध्यायामध्ये परत आपण मागे जाऊया.
अध्यायामध्ये कृष्ण म्हणाले होते की अंतसमयी जसा भाव असेल तसं शरीर पुढे प्राप्त होईल. यम यम हम्म. वापी स्मरण भाव त्यजती अंते कलेवरम. म्हणजे जसा भाव अंतसमयी असेल तसं मृत्यूच्या नंतर शरीर मिळेल. मग आता जीवनभर कृष्णांचं स्मरण करण्याचा सराव असला तरच अंतसमयी आपल्याला ते आठवतील आणि मग पुढे भगवत नामाची प्राप्ती होईल. तर हेच इथे कृष्ण परत एकदा सांगतात की प्रतिक्षण त्यांचं चिंतन आपल्याला असायला हवं. आता अर्जुन भगवंतांचा प्रिय सखा आहे म्हणून हे महत्वपूर्ण ज्ञान कृष्णांनी त्याला दिलं आणि अर्जुनाच्या द्वारे हे सर्व ज्ञान आता आपल्याला पण मिळालं. म्हणजे ह्याच्यातलं काय आपण घ्यायचंय महत्वाचं की आपल्याला कृष्णांचं स्मरण करतच राहायला हवं. त्यांचं स्मरण सोडून जर का भौतिकाचं स्मरण कुठलं आपण केलो तर आपलं जीवनच व्यर्थ असल्यासारखं आहे. म्हणजे अंतिम समय तर ते नाहीच आठवणार आपल्याला आणि आपण आपला वेळ वाया घालवतोय असंच ते होईल. आता मला एक आठवलं, आपण हा जसं काही एखादं स्तोत्र किंवा हे वाचून झाल्यानंतर क्षमायाचना प्रार्थना करतो. म्हणजे हो आम्हाला गीतेच्या शेवटी ही म्हणायला सांगायचे ते नेहमी. त्यातला हा हा शेवटचाच जो श्लोक आहे तो असा आहे की अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम हम्म, देहांते तव सान्निध्यम देही मे हम्म. परमेश्वर. हा म्हणजे मला सतत देहांत माझ्या सान्निध्य दे. हा सतत सान्निध्य दे तुझं. हो आणि हे तो म्हणजे खरंय. प्रार्थनाच आहे ही म्हणजे हो हो प्रार्थनाच आहे की बरोबर. देही मे हो परमेश्वर देही मे हो परमेश्वर. बरोबर. म्हणजे तुझं म्हणजे शुद्ध सतत भक्तांची साहित्य आहे. दे. हो हो आणि जे आपण बघा एकदा कुठल्या तरी अध्यायामध्ये आपण त्या मुक्ती शिकलो होतो ना की हो सारुप्य मुक्ती सालोख्य मुक्ती हो बरोबर. त्याच्यात तर हा सायुज्य हो सायुज्य सायुज्याचा मूर्ती 4-5 होत्या त्या हो सारष्टी आणि कुठल्या कुठल्या होत्या. तर त्याच्यामध्ये शुद्ध भक्ताचं म्हणणं काय असतं की मला ना मुक्ती नको मला तुझं सान्निध्य दे तुझी सेवा करण्याची संधी हम्म. मला दे. मग तू कुठल्याही देहात मला ठेव आणि कुठल्याही लोकात मला ठेव. स्वर्गलोक म्हण पृथ्वीलोक म्हण नरकलोक म्हण तुझं सान्निध्य आणि तू म्हणजे तुझी सेवा करण्याची तुझी संधी. सेवा हे करण्याची त्यांचं संधी. हा म्हणजे त्यांना मुक्तीमध्येही रस नसतो एवढे ते कृष्णाला समर्पित असतात बघा. त्या काहीतरी स्वरूपता सलोकता हा सायुज्यता आणि सारुप्य आणि सारुप्य. सारूप नाही 5 आहे सारष्टी राहिली. हा शेवटची राहिली. सालोक्य हा 5 आहेत एकूण बरोबर हो ना. हो हा बहुतेक आपण 12व्या अध्यायामध्ये ते शिकलो होतो. आपण पाहिलं होतं. हा चालेल आता 66वा घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता शरणागतीचा सर्वोच्च मार्ग सांगणारा हा श्लोक आहे ज्याचा स्वीकार अनेक भक्तांनी यापूर्वी पण केलेला आहे. भक्त हनुमान भक्त प्रल्हाद या सगळ्या भक्तांनी निसंशयपणे प्रेमाने भगवंतांची शरणागती घेतली आणि अर्जुनाने हे आधीच म्हणजे म्हटलेलंच आहे की कृष्ण हे परमधाम परमभवान आहेत आणि त्यांची शरणागती अर्जुनाने घेतलेली आहे. तर अर्जुनाने ही आधी मनाने जसं ठरवलं होतं की तो युद्ध करणार नाही. पहिल्या अध्यायात अर्जुनाचे विचार बघा वेगळे होते. ते विचार आता सर्व सोडून देऊन भगवंतांच्या आदेशाचं पालन करीत तो युद्ध करणार आहे. आणि कृष्ण म्हणतात ना माम एकम शरणम व्रज म्हणजे केवळ मलाच शरण ये. कृष्णांची शरणागती म्हणजे हा खरा धर्म म्हटलेला आहे. तर इथे कृष्ण म्हणतात की मी तुला सर्व पापांमधून मुक्त करेन. आता ही जी भक्तिमय सेवा असते कृष्णांची ती आपल्याला आपल्या सर्व बंधनातून आपल्याला सोडवते. म्हणून कृष्ण म्हणतात की घाबरू नकोस मा शुच. मला शरण आलास तर मी तुझा उद्धार करेन. तर सर्व सुहृदम म्हटलंय ना सर आपण जो भोक्तारम यज्ञ तपसाम हा श्लोक शिकलो होतो त्याच्यात हा सुहृदम हो सुरेख. सर्वभूतानाम असा शब्द आहे बरोबर ना. हा म्हणजे काय सर्व आपले पालन करता रक्षण करता आपले हित करतायत कृष्ण सर्व भूतांचे. तर त्यामुळेच त्यांना शरण जाण्यातच आपलं हित आहे. आता बघा कोणी विचार करेल की जीवनभर मी अनेक पापं केलेली आहेत आता मी कृष्णांकडे कसा जाऊ किंवा माझं खूप वय झालेलं आहे मी इतक्या वर्ष काहीच मला कृष्णांच्या बद्दल ज्ञान नव्हतं आता वेळ पण निघून गेलेली आता मी कसं काय कृष्णांकडे वळू. तर कृष्ण सांगतात घाबरू नको ज्या परिस्थितीत आहेस ज्या ठिकाणी आहेस तिथूनच माझ्या बरोबर जोडून घे
आणि कृष्ण हे कसे अत्यंत दयाळू आहेत. या दुःखालयम अशाश्वतमध्ये अडकलेल्या प्रत्येक भौतिक जीवाची सुटका व्हावी आणि त्यांनी त्यांच्या धामात यावं ही त्यांची इच्छा आहे. त्यामुळे शरणागतीचा मार्ग हा सगळ्यांच्यासाठी त्यांनी सांगितलाय. आता म्हणजे कोणी हाच विचार करेल बघा की कृष्णांकडे जायचं म्हणजे मला शुद्ध असायला हवं. पण कोणी आता व्यक्ती पापी असेल तर मग तो कृष्णांचं स्मरण कसं करेल. पण त्यासाठी कृष्ण इथे समजावून सांगतायत की तुमच्या हृदयाची शुद्धी करण्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही माझी शरण घ्या. शरण घेण्याचा हा मार्ग 65व्या श्लोकात सांगितलाय मन्मना भव मद्भक्तो मध्ये. काय केल्याने तुमची शुद्धी होईल. आता इथे कृष्णांनी सर्व धर्मान परित्यज्य असं म्हटलेलं आहे बघा. त्याच्याही पुढची म्हणजे स्टेप आपल्याला सांगितली. सर्व धर्मांचा त्याग कर, पापांचा त्याग कर असं म्हटलं नाहीये. धर्म म्हणजे केवळ भक्तीचा आश्रय घेणं. म्हणजे कुठल्याही धर्माचा त्याग करायला सांगितलेला आहे आपल्याला. तर तिथे भक्तीच्या व्यतिरिक्त जे काही गोष्टींवरती तुमची श्रद्धा आहे, जे आकर्षण आहे, त्याचा त्याग करा. भगवंतांची शरण घेणं हा भागवत धर्म म्हटला जातो. एकमेव भागवत धर्म किंवा भगवंतांच्या भक्तीचा आश्रय घ्यायला इथे सांगतात कृष्ण. पण आता कोणी हाच विचार केला की अर्जुन म्हणजे अर्जुनाच्या सारखा मी काही शुद्ध नाहीये, शुद्ध भक्त नाहीये, तर माझ्या मनात अजूनही भौतिक इच्छा आहेत, त्या गेलेल्या नाहीयेत, संपलेल्या नाहीयेत, मग ते आता कशा जातील. तर इथे त्यावरही कृष्णांनी मार्ग सांगितला की माझी शरण घ्या, त्यातूनच मी तुमची मुक्ती करेन. पापकर्म करण्याचं जे बीज असतं ना ते आपल्यामध्ये नेहमी राहतं, ते जाऊ शकत नाही. केवळ भगवंतांना शरण गेल्याने या बीजाचा समूळ नाश मात्र होऊ शकतो. म्हणजे आपल्या शक्तीने आपण या ज्या भौतिक वासना आपल्यामध्ये आहेत त्या काढू शकणार नाही. केवळ कृष्णांची शरण घेतली तरच ते शक्य होईल. बघा जसा की कोणाला आता मोठा आजार असेल तर आपण आपणच काही उपचार करतो का त्याच्यावरती. नाही, कुठल्या तरी तज्ञ डॉक्टरांकडे जातो. तसंच धैर्यपूर्वक कृष्णांची भक्ती ही आपल्याला करत राहिली पाहिजे. ज्यामुळे अनादी कालापासून ज्या वासना आपल्यामध्ये घेऊन आपण वावरतोय आणि त्यासाठीच वारंवार जन्म आपल्याला घ्यावा लागतोय, त्या भगवत कृपेने नष्ट होतील. म्हणजे डॉक्टरांकडे गेल्यावरती त्यांनी दिलेल्या औषधाने जसं आता आपला आजार बरा होऊ लागतो, तसंच जरी आपल्यात वासना असतील, आपण पापकर्म करीत असो, तरीही कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊन त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालत त्यांची सेवा करीत असताना आपण क्रमशः शुद्ध होऊ. म्हणजे शुद्ध भक्त होण्याची इच्छा असेल तर प्रथम भगवत सेवेत जोडून घ्यायला हवं, जप करायला हवं, इतर साधना भक्तीमध्ये जे काही नियामक तत्व आहेत ते आपल्याला पाळायला हवीत. आणि या सर्व गोष्टींमध्ये रुची येत नसली तरी धैर्यपूर्वक करत राहायला हवं. जसं आता डॉक्टरांनी दिलेलं औषध मी आज सकाळपासून सुरुवात केलं, संध्याकाळीच मी बरी झाले असं होत नाही. आजार जुना असेल, क्रॉनिक असेल तर वेळ लागतो बरं व्हायला. पण आपण औषधं घेत राहतो, पथ्याचं पालन करीत राहतो. तशीच भगवंतांची भक्ती आपल्यातील सर्व वासना समूळ नष्ट करण्यासाठी पूर्ण समर्थ आहे. म्हणजे याहून श्रेष्ठ, भक्ती मार्गाहून श्रेष्ठ असा कुठला उपायच नाही हे आपल्याला सांगितलंय कृष्णांनी इथे. तर हे या वचनांवरती आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे. आणि जी कर्म आपल्याला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायला पुढे न्यायला मदत करतायत ती कर्म आपल्याला वाढवली पाहिजेत आपल्या दिनचर्येमध्ये. आणि जी आपल्याला कृष्ण भावनेतून बाजूला काढतायत, भौतिकाकडे आकर्षण आपला ओढवतायत, तर ती आपल्याला कमी करत गेली पाहिजे. कृष्ण भावना भावित कर्म करण्यामध्ये उत्साह, तत्परता दाखवली पाहिजे आणि कृष्णांच्या आनंदासाठी केली पाहिजे. त्या कर्माचं फळही कृष्णांना अर्पण केलं पाहिजे. तर अशा प्रकारे जो कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्याचं तो अनन्य भक्तीकडेच वाटचाल करत असतो आणि त्याचं योगक्षेम मग कृष्णच वाहतात. त्यासाठी श्रद्धेने आणि प्रेमाने भक्ताने कृष्णांची शरण घेतली पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. त्याचं तात्पर्य वाचूया माताजी या श्लोकाचं आपण. त्याचं ना तिसऱ्या पॅरेग्राफ पासून वाचा बघा. अनुकूलस्य संकल्प असा आहे ना, एक मध्ये श्लोक आहे बघा, त्याच्या खालून वाचा. हा, अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम रक्षिष्यति विश्वासो गोप्तृत्वे वर्णं तथा आत्मनिक्षेप कार्पण्ये षड्विधा शरणागती. विश्वासो म्हटलंय त्यांनी. भक्तियोगाच्या हरे कृष्ण, भक्तियोगाच्या पद्धतीनुसार जी धर्मतत्वे मनुष्याला अखेरीस भगवत भक्ती प्राप्त करण्यास सहाय्य करतात त्याच धर्मतत्वांचा त्याने स्वीकार करावा.
वर्णाश्रम व्यवस्थेतील आपल्या स्थितीनुसार मनुष्य विशिष्ट प्रकारचे विहित कर्म करीत असेल, परंतु अशा कर्तव्य पालनाने तो जर कृष्ण भावनेप्रत येत नसेल तर त्याची सर्व कर्मे व्यर्थच आहेत. जी गोष्ट आपल्याला कृष्ण भावनेच्या परिपूर्ण स्तरापर्यंत नेत नाहीत ती गोष्ट आपण टाळली पाहिजे. सर्व परिस्थितीत श्रीकृष्ण आपले संकटापासून रक्षण करतील हा दृढ विश्वास मनुष्याला असला पाहिजे. आपले प्राण धारण कसे करता येईल याची चिंता मनुष्याने करण्याची आवश्यकता नाही. श्रीकृष्णच त्याकडे लक्ष देतील. त्याने सदैव आपल्याला असहाय्य मानून श्रीकृष्णांनाच आपल्या जीवनातील प्रगतीचा आधार मानले पाहिजे. जेव्हा मनुष्य गंभीरपणे पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो तेव्हा तो तात्काळ भौतिक प्रकृतीच्या सर्व कल्मशातून मुक्त होतो. धर्माचे अनेक विधी आहेत आणि ज्ञान, ध्यानयोग इत्यादी शुद्धीकरण करण्याचे अनेक मार्गही आहेत. परंतु जो श्रीकृष्णांना शरण जातो त्याला या पद्धतींचे अनुसरण करण्याची मुळीच आवश्यकता नाही. केवळ श्रीकृष्णांना शरण जाण्याने मनुष्याचा अनावश्यक कालपव्यय वाचतो. अशा रीतीने मनुष्य तात्काळ आपली प्रगती करून सर्व पापातून मुक्त होऊ शकतो. श्रीकृष्णांच्या सुंदर रूपाकडे पाहून त्यांच्याकडे आकृष्ट झाले पाहिजे. ते सर्वाकर्षक असल्यामुळे त्यांचे नाव कृष्ण आहे. जो मनुष्य श्रीकृष्णांच्या सुंदर सर्वशक्तिमान जो मनुष्य श्रीकृष्णांच्या सुंदर सर्वशक्तिमान रूपाद्वारे आकर्षित होतो तो भाग्यवान होय. विविध प्रकारचे योगी असतात. काही जण निर्विशेष ब्रह्मामध्ये आसक्त असतात, काही जण परमात्म्याद्वारे आकर्षित होतात इत्यादी. तथापि जो कोणी भगवंतांच्या साकार रूपाद्वारे आकर्षित होतो आणि विशेषतः जो साक्षात भगवान श्रीकृष्णांकडे आकर्षित होतो तोच परिपूर्ण योगी होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पूर्ण भावनेद्वारे कृष्ण भक्ती करणे हेच ज्ञानाचे परम गोपनीय सार होय आणि संपूर्ण भगवद्गीतेचेही हेच सार आहे. कर्मयोगी, ज्ञानयोगी, अष्टांगयोगी आणि भक्त या सर्वांनाच योगी म्हटले जाते. परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. या श्लोकामध्ये योजिलेले मा शुचहा म्हणजे भयभीत होऊ नकोस, चिंता करू नकोस, संकोच करू नकोस हे विशिष्ट शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहेत. मनुष्याने सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करावा व केवळ श्रीकृष्णांना शरण कसे जावे याबद्दल एखादा गोंधळून जाऊ शकेल, परंतु अशी चिंता व्यर्थ आहे. हरे कृष्ण. तात्पर्य वाचून बऱ्याच गोष्टी अजून स्पष्टपणे समजू शकतात. त्यामुळे हम्म. या आजच्या भागामध्ये जर आपण तात्पर्य वाचली, आता पुढे कंटिन्यू करायचंय आज का उद्या घ्यायचा? तुमचं जसं म्हणणं असेल तसं मी करते. अजून 1 तास लागेल आपल्याला, कारण पूर्ण 78 श्लोक करायचे असतील तर. काय शेवटचे म्हणताय शब्द सगळे? सगळे महत्वाचेच आहेत ना. सगळे महत्वाचेच आहेत आता, पण तात्पर्य वगैरे तेवढी महत्वाची नाही आता, म्हणजे तात्पर्य समजून नाहीये. घेतलंय आपण. हा म्हणजे आता हे इथपर्यंत अर्जुन वाटच्या पुढचं साधं आहे. एक दोन हा तीन म्हणजे करूया आता का माताजी? हे पुढचे 2 श्लोक हा आणखीन महत्वाचे चालेल असतील. चालेल ठीक आहे. म्हणजे 67 68 पर्यंत करू आणि मग थांबू. मग उद्याचा एक वर्ग आपल्याला परत घ्यायचा. किंवा 60 हा. चालेल. पर्यंतही काय करता येईल अजून. हा Sorry, मग चालेल. 68वा वाचा बरं तोपर्यंत. अर्जुन नाही वाच पर्यंत 67. केलं तरी चालेल आपल्याला. हा चालेल चालेल. अर्जुन उवाच म्हणजे कुठला श्लोक आहे माताजी तो? शेवटचे म्हणजे शेवटच्या ह्याच्यात त्याला तर ते पटलं असं. हा तोपर्यंत ओके परमेश्वर ओके. सांगतायत ना. हो हो पर्यंत बरोबर चालेल. परमेश्वर सांगतायत त्यामुळे ते हा महत्वाचं आहे. तर हो ठीक आहे. मग ह्याच्या आपण पुढचं मग संजयाचं उद्या आणि घेऊ. अर्जुनाचंच आहे सगळं. चालेल चालेल. म्हणजे आपण अर्जुन उवाचच्या आधीच्या श्लोकापर्यंत घेऊया. हा म्हणजे ते जास्ती महत्वाचं 72. आहे हो शेवटपर्यंत. चालेल चालेल. ते एका स्ट्रेच मध्ये होऊन जाईल. हा, बरोबर. मग आता आपलं मन सगळं त्याच्यात आहे ना म्हणून हो म्हटलं. हो करेक्ट करेक्ट बरोबर. हरे आता कृष्ण. 67वा. हा इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन
न चाश्रुषुवे वाच्यं न च मांस्योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधी सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता भगवद्गीतेचा उपदेश पूर्ण केल्यानंतर आता गीतेची महिमा किंवा गीता ऐकण्याचे जे परिणाम, ज्याला फलश्रुती म्हणतो फलश्रुती. आपण, ते सांगतात. हा, तर गीतेचा उपदेश अर्जुनाला सांगितल्यानंतर कृष्ण या ज्ञानाचा प्रचार कसा करावा याबद्दल इथे सांगतात. आता दोन प्रकारचे लोक असतात बघा. पहिला प्रकार म्हणजे काय, की ज्यांना कृष्णाबद्दल काहीच ज्ञान नसतं, आणि दुसरे म्हणजे त्यांना कृष्णाबद्दल ज्ञान असतं पण ते तरी कृष्णांचा द्वेष करतात, म्हणजे जे आसुरी प्रवृत्तीचे असतात. तर आता ज्यांना कृष्णाबद्दल काहीच ज्ञान नाहीये, तर त्यांना कृष्ण सांगतायत की इथे आपण त्यांना ज्ञान देऊ शकतो, म्हणजे त्यांनी अधिक ज्ञान घ्यावं यासाठी त्यांना आपण प्रेरित करू शकतो, मंदिरामध्ये जाण्याविषयी सांगू शकतो, किंवा शुद्ध भक्तांची पुस्तकं वाचण्यासाठी त्यांना सांगू शकतो. पण जे कृष्णांचा द्वेष करतात, कृष्णांवरती ज्यांची श्रद्धा नाहीये, म्हणजे ते त्या ज्ञानामध्ये चुका काढतात किंवा संशय व्यक्त करतात, त्याविषयी तर्क काढतात, तर मग अशांना मात्र ज्यांना श्रद्धा नाहीये त्यांना श्रीला प्रभुपादही ह्याच्यामध्ये सांगतात तात्पर्यामध्ये, की श्रद्धाहीन व्यक्तींना जे कृष्णांचा मत्सर करतात त्यांना भगवद्गीतेचं ज्ञान सांगू नये म्हणून. तर हे आपण लक्षात ठेवू शकतो. आता 68वा श्लोक बघू आपण. म्हणजे हे भक्तालाच ज्ञान सांगितलं पाहिजे, हे त्याचं सार आहे. माताजी, सायली माताजी वाजू देत का? मी पटकन जरा वॉशरूम हे वॉशिंग हो मशीन हो बंद करायला हो लावते. हो, चालेल चालेल. हो, हरे आता कृष्ण. वाचू 68वा का वाचा. माताजी? हा, वाचा वाचा वाचा, तुम्ही वाचा. श्लोक वाचायचा आहे ना? हो, आता श्लोक वाचा पहिल्यांदा. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच शंका नाही. आता या श्लोकात काय म्हणाले कृष्ण, की भगवंतांची अमृतवाणी आहे ही भगवद्गीता ही. याचं जो यथार्थ रूपात प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो त्याची भक्तीमध्ये प्रगती होईल आणि तो शुद्ध भक्तिमय जीवनामध्ये उन्नत होईल, निश्चितपणे भगवत धामामध्ये परत जाईल. तर श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण आपल्या मनोकल्पनेप्रमाणे कधी भगवद्गीतेचा अर्थ समजून त्याचं इतरांना सांगण्याचा तसा प्रयत्न करू नये, याला अपराध म्हटलेला आहे. कृष्णांना परमश्रेष्ठ भगवान म्हणून स्वीकार करण्यास तयार असणाऱ्यांनाच भगवद्गीतेचं ज्ञान दिलं जावं, म्हणजे ज्यांची श्रद्धा आहे कृष्णांवर त्यांनाच हे ज्ञान दिलं जावं, म्हणजेच भगवद्गीतेची चर्चा ही भक्तांमध्येच केली जावी. तर आता भगवद्गीतेचं ज्ञान हे श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नांमुळे आपण घेऊ शकलो. बघा, केवढ्या सहज आणि सोप्या शब्दात आपली बुद्धी ग्रहण करू शकेल अशा स्वरूपात त्यांनी हे ज्ञान आपल्या समोर ठेवलं, म्हणजे केवढी कृपा आहे त्यांची आपल्यावरती. आणि भौतिकातून सुटकेचा मार्ग अत्यंत सोप्या शब्दात त्यांनी आपल्याला समजावून सांगितला. तर म्हणजे श्रीला प्रभुपाद यांची काय म्हणतात ते अतिशय कृपा आहे, म्हणजे त्यांना साष्टांग प्रणाम आपण केला पाहिजे. आपण भगवद्गीता वाचून आपण समजू शकत नाही, अधिकृत व्यक्तीकडूनच ती समजून घेतली पाहिजे. आणि श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या कृष्णांच्या शुद्ध भक्ताच्या लेखणीमधून ही गीता आपल्या समोर आहे, ज्याचं अध्ययन आपण बघा इतके दिवस करीत आहोत, आणि त्यामुळे त्यांच्या आशीर्वादानेच हे ज्ञान आपण समजून पण घेऊन शकलो. त्यामुळे श्रीला प्रभुपादांना आपण त्रिवार वंदन करूया आणि साष्टांग प्रणाम करूया. आता 69वा श्लोक. हरे कृष्ण. 68 आहे ना मध्ये? नाही, तो वाचला नाही का बरोबर? हा, आता वाचला. आता नाही, वॉशिंग मशीनची ती बेल वाजत राहिली म्हणून मी उठले. हा हा, ओके ओके. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कच्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्येष्यते, नाही सॉरी, त्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असं कोणीही होणार नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर या श्लोकात कृष्ण म्हणतात की जो हे परमगुह्य ज्ञान भगवद्गीतेचं इतरांपर्यंत यथार्थ रूपात पोचवतो त्याहून मला अधिक प्रिय असा कोणी सेवक नाही. आता बघा इथे श्रीला प्रभुपादांचा आपण समजू शकतो ते कृष्णांना किती प्रिय आहेत. आता आपण ही भगवद्गीता समजून घेण्याचा जो प्रयत्न केला आणि या ज्ञानाचा प्रसार आपणही पुढे करू शकतो. म्हणजे श्रीला प्रभुपादांच्या कार्यामध्ये आपण सहभाग घेऊ शकतो. म्हणजे आपले नातेवाईक मित्रमंडळी यांच्यापर्यंत हे जे लेव्हल 1च्या लिंक वगैरे आहेत तर हे आपण देऊ शकतो. श्रीला प्रभुपादांची पुस्तकं वाचायला त्यांना प्रेरणा देऊ शकतो. तर श्रीला प्रभुपाद यांनी अनेक देशामध्ये जाऊन कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार केला. म्हणजे किती प्रिय असतील कृष्णांना या श्लोकाच्या अर्थावरून आपण हे समजू शकतो. पण त्यांच्या कार्यामध्ये आपण सहभाग म्हणजे करण्याचा जर का प्रामाणिक प्रयत्न केला तर जशी श्रीला प्रभुपादांची आपल्यावरती कृपा होईल. कारण जेवढा कृष्णांना आपण म्हटलं ना आनंद कशामुळे होतो, जो जो त्यांच्या शुद्ध भक्तांना आनंद देतो तर कृष्ण त्याच्यावरही प्रसन्न असतात. त्यामुळे हा छोटासा एक म्हणतात तशी एक प्रयत्न आपण कृष्णांच्या आनंदासाठी श्रीला प्रभुपादांचं कार्य सर्वांपर्यंत पोहोचावं आणि सगळ्यांनाच भौतिकातून सुटका होण्याचा मार्ग मिळावा यासाठी प्रयत्न करू शकतो. आता 17वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्येष्यते च इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी असे घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण सर्वांनी आता भगवद्गीतेच्या या अध्ययन वर्गाला येऊन भगवद्गीता समजून घेण्याचा हा प्रयत्न केला. आता आपला हा 18वा अध्याय पूर्ण होत आलेला आहे. म्हणजे निश्चितच सर्वांवरती कृष्णांची कृपा आहे. आणि बघा मायेचा प्रभाव असणाऱ्या या भौतिक जगातून तास दीड तास काढून भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गाला येऊन बसणं ही सोपी गोष्ट नाही अजिबात. तर आपले प्रयत्न आणि कृष्णांची कृपा यामुळे हे होऊ शकलं. श्रीला प्रभुपादांनी आपल्या समोर हे एवढं साध्या सोप्या भाषेमध्ये लिहून ठेवलं होतं. त्यामुळे भगवद्गीतेचं हे ज्ञान पण आपण ग्रहण करू शकलो. तर इथे कृष्ण म्हणतात की जो या पवित्र संवादाचे म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधल्या संवादाचे अध्ययन करतो तो स्वतःच्या बुद्धीने माझे पूजन करतो. बघा भगवद्गीता समजून घेणं हे सोपं नाहीये. म्हणजे प्रचंड बुद्धिमत्तेचं काम आहे. कुठल्या राजकारण्याच्या सभेला तुम्ही जा तिथे अल्पबुद्धी लोकही असतात. काही विशेष बुद्धी लावावी लागत नाही. पण भगवद्गीता समजून घेणं हे सोपी गोष्ट नाहीये. तर हे ज्ञान प्राप्त करण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न करतो तर कृष्ण त्याला हे शक्ती पण देतात हे ज्ञान ग्रहण करण्याची. जे आपण चतुश्लोकी गीतेमधले 2 श्लोक वाचले तेव्हा आपल्याला समजलं. एकच मिनिट. तर जेव्हा कृष्ण कृपा करतात तेव्हा हे ज्ञान गुरूंच्या द्वारे गुरूंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचावं अशी ते व्यवस्था करतात. आणि गुरूंची सेवा करीत आपल्या शंका त्यांना विचारून हे ज्ञान जेव्हा व्यवस्थितपणे आपण समजून घेतो त्यावेळेला आपण भक्तीमध्ये प्रगती पण करतो. तर मनुष्य जन्म प्राप्त होणं त्या जन्मामध्ये भगवद्गीतेशी संपर्क होणं आणि अधिकृत अशा शुद्ध भक्ताकडून ती समजून घेण्याची आपल्याला संधी मिळणं हे ज्ञान घेऊन कृष्ण भावनेत प्रगती करणं म्हणजे हे आपण 18व्या अध्यायामध्ये जे सुरुवातीला शिकलो बघा कर्माला प्रेरणा देणारे घटक ज्ञान ज्ञेय आणि ज्ञाता. म्हणजे आता हे सर्व काही जुळून आलेलं आहे. त्याचा योग्य वापर करून मनुष्य जीवनाचं जे काय म्हणतात ते परम ध्येय आहे किंवा मनुष्य जीवन सार्थकी आपण लावू शकतो. तर हे म्हणजे कृष्ण कृपा ही आपल्याला गुरूंच्या किंवा त्यांच्या शुद्ध भक्ताच्या द्वारेच प्राप्त होऊ शकते जी आता श्रीला प्रभुपादांच्या माध्यमातून आपल्यावरती झालेली आहे. पण आपण आता याचा अध्ययन करत राहिलं पाहिजे त्यानेच आपला लाभ होईल. आता 71वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्त शुभाल्लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर इथे कृष्ण या फलश्रुती सांगतायत की जो मनुष्य या पवित्र संवादाचे श्रवण करतो तो सर्व पापांमधून मुक्त होतो. आणि त्यासाठी मनुष्याने निसंशय होऊन पूर्ण श्रद्धेने प्रमाणित भगवत भक्ताकडून भगवद्गीतेचं जर का श्रवण केलं तर सर्व पापांमधून तो मुक्त होतो. तर भगवद्गीता ही कृष्णांचीच वाणी, त्यामुळे आणि कृष्ण मुकुंद आहेत म्हणजे मुक्ती प्रदान करणारे आहेत. आणि इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये त्यांनी सांगितलंय की श्रवण हे मुख्यतः भक्तच करतात. आणि जे स्वतःच्या बुद्धीने भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करतात ते माझे पूजन करतात, असं इथे म्हटलंय. आता यापूर्वी 12व्या अध्यायातला जो 8वा श्लोक होता ना, त्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात बघा, मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय मयी निवश्यसी मय्येव अत ऊर्ध्वन संशय. हा बरोबर आहे. तर आता मी पुरुषोत्तम भगवान आहे आणि माझ्यावरती तू मन स्थिर कर, अर्जुनाला सांगतात. आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर आणि अशा रीतीने निसंदेह तू माझ्यामध्ये वास करशील. तर आता आपणही म्हणताना बघा भगवद्गीतेचा तो बुद्धीने करतो, म्हणजे बुद्धी कृष्णांबरोबर जोडून घेण्याचा हा प्रयत्न आहे. तर कृष्ण आधीच्या श्लोकामध्ये अध्येष्यते हा शब्द त्यांनी वापरलाय आणि दोन्ही श्लोकांमध्ये भगवद्गीतेच्या अध्ययन करण्याची फलश्रुती सांगितलेली आहे 70व्या आणि 71व्या श्लोकामध्ये. म्हणजे इथे समजून काय घ्यायचं आहे की ज्यांची कृष्णांवरती श्रद्धा आहे, जो कृष्णांना परम पुरुषोत्तम साक्षात भगवंत म्हणून मानतो, तेव्हाच ही फलश्रुती प्राप्त होते. मग त्याला श्लोक स्पष्ट बोलता जरी आले नाहीत, श्लोकाचा अर्थही अगदी नीट समजला नाही, तरी तो प्रयत्न करतोय ना, हे महत्वाचं आहे. कृष्णांवर त्याची श्रद्धा आहे आणि निसंशयपणे तो हे मानतोय की कृष्ण हे भगवान आहेत, याचा स्वीकार त्याने केलेला आहे. पण जो आता भगवंतांना सामान्य पुरुषाप्रमाणे मानत असेल पण भगवद्गीतेचे श्लोक मात्र तो उत्तम बोलत असेल, तर मात्र भगवंत त्याच्यावरती कृपा करत नाहीत. म्हणजे एक पाठांतराचं पुस्तक हा जर का भाव असेल तर मग कृष्ण कृपा होणार नाही. म्हणजे श्लोकाच्या उच्चारणामध्ये जरी चूक झाली परंतु कृष्ण साक्षात भगवान आहेत हा जर का भाव असेल तर कृष्ण निश्चित कृपा करतात. तो जो व्यक्ती भगवद्गीतेचं अध्ययन पूर्ण श्रद्धेने करतो, कृष्ण हे साक्षात परमपुरुषोत्तम भगवान आहेत हे मान्य करून करतो, तो भगवंतांची कृपा सहजगत्या प्राप्त करू शकतो. आणि या श्लोकात कृष्ण सांगतात की कोणी केवळ लक्षपूर्वक श्रवण जरी केलं भगवद्गीतेचं तरी तो भगवत धामामध्ये येऊ शकतो. तर आधीच्या श्लोकामध्ये आपण श्रद्धेने अध्ययन करणाऱ्यांबद्दल ऐकलं. नंतर गुरु असतात जे आता शिकवतात, शिष्याला आपल्या भगवद्गीता समजून देण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे जरी पूर्णपणे तो शिष्य समजू जरी शकला नाही तरी त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांवरती कृष्ण प्रसन्न होतात आणि त्याला पापांमधून मुक्त करून शुभग्रहांची प्राप्ती त्याला होऊ शकते. तर भगवद्गीता समजावून सांगणारे गुरु परंपरेतील अधिकृत गुरु जसे की श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्यांची संख्या फार कमी असते बघा. पण तरी जे शिष्य असतात ते श्रवण करून मात्र भगवंतांपर्यंत अधिक लवकर पोहोचतात. जसं आता आपण गोकर्ण आणि धुंदुकारीची कथा बघितली होती, तर त्याच्यामध्ये धुंदुकारीने श्रवण केलं भागवतमचं आणि तो तत्काळ वैकुंठ लोकात गेला. पण गोकर्ण नंतर गेला. म्हणजे जो भगवद्गीतेचा प्रचारक असतो किंवा जे गुरु असतात जे इतरांना ज्ञान देतात, तर भगवंत त्यांना जास्त काळ ठेवतात कारण त्यांच्याद्वारे अनेकांना भगवंतांकडे जाण्याची संधी मिळू शकते. तर म्हणजे कोणी आता भगवद्गीतेची महिमा जाणत नसेल तर तीही त्याने श्रवण केली पाहिजे. श्रवण केल्याने त्याला पुण्यफळ पण प्राप्त होतं. आणि अशा प्रकारे जो कृष्णांचा भक्त असतो, जो कृष्ण ज्ञानाचा प्रचार प्रसार करतो, तो अनेकांना पापांमधून मग मुक्त करू शकतो. भगवद्धामात जाण्याची संधी सगळ्यांना तो उपलब्ध करून देतो, जे कार्य श्रीला प्रभुपादांनी अत्यंत श्रेष्ठ केलेलं आहे हे आपण इथे समजतो. आता 72वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वय्येकाग्रेण चेतसा कच्चित् अज्ञानसम्मोह प्रणष्टस्ते धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, हे धनंजय, तू हे एकाग्र चित्तेने श्रवण केलेस का? आणि तुला तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले आहे का? हरे कृष्ण.
हम्म. आतापर्यंत बघा कृष्णांनी गीतेचा प्रचार करण्याचं, पठण करण्याचं आणि श्रवण करण्याचं महात्म्य सांगितलं. आणि इथे कृष्ण अर्जुनाला विचारतात की मी जे हे सांगितलं ते तुला समजलं का? तू नीटपणे सगळं ऐकलंस का? म्हणजे नसेल समजलं तर सांग, मी तुला परत सांगतो. हा, तर युद्ध समोर आहे पण अर्जुनाचं अज्ञान नष्ट होणं हा उद्देश आहे ना कृष्णांचा. म्हणजे कृष्णांनी गीता ह्याच्यासाठी बोलली म्हणून ते त्याला विचारतात, नसेल समजलं हे कळलं का तुला? आता खरं तर साक्षात कृष्णांकडून जो हे ज्ञान घेतो किंवा श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या कुठल्या शुद्ध भक्ताकडून हे ज्ञान घेतो त्याचं अज्ञान हे नष्ट होतं. भगवद्गीता ही भगवंतांची अमृतवाणी आहे असं म्हणतो. आणि जो भाग्यवान आहे जो कृष्णांच्या भक्तांकडून ज्याला हे ज्ञान प्राप्त करू शकतो त्याच्याही त्याचाही अज्ञानरूपी अंधकाराचा नाश होतो असं म्हटलेलं आहे. तो म्हणजे भाग्यवानच म्हणायचं ना त्याला, की जर का भगवद्गीतेच्या श्रवणाने पण त्याच्या हृदयातील अंधकार रूपी अज्ञान दूर होऊ शकतो, तिथे ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो. पण भगवद्गीतेचं पुस्तक एखादं सामान्य पुस्तक आहे असं समजून मात्र त्याचं श्रवण न करता साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांची ती वाणी आहे असं समजून जो अत्यंत लक्षपूर्वक श्रवण केलं पाहिजे त्यालाच हा लाभ प्राप्त होतो हे कृष्ण सांगतात. म्हणजे इथे गोकर्ण धुंदुकारीची स्टोरी आपण परत आठवूया, जिथे त्याने पहिल्यांदा तो धुंदुकारीला घ्यायला विष्णू भक्त आले बघा. मग गोकर्णाने प्रश्न विचारला होता की भागवत कथा तर आम्ही सगळ्यांनी ऐकली, मग तुम्ही त्यालाच का घेऊन जाताय? कारण त्याने ती लक्षपूर्वक ऐकली होती, सर्व आपली इंद्रिय त्या म्हणजे कथेमध्ये लावून तो ऐकत होता, मनन करत होता, चिंतन करत होता. तर ते इथे सांगितलंय, भाव त्याचा खूप महत्वाचा होता. आणि परत मग जेव्हा कथा गोकर्णाने केली त्यावेळेला सगळ्यांना त्याने बोलवलं, मग सगळे गावकरी त्यातले प्राणी पक्षी सगळ्यांना मग परत वैकुंठ यान घ्यायला आलं होतं. तर इथे आता आपण थांबूया ना, पुढचा आता श्लोक अर्जुन हम्म. उवाचचा आहे. हरे कृष्ण. हम्म. मग माताजी हरे बंद कृष्ण. करता का हे रेकॉर्डिंग पहिल्यांदा? हो हो, मग काही एक प्रश्न मिनिट. असतील तर घेऊ आपण. आधी शेअरिंग स्टॉप करायचं का? नाही, तुम्ही स्टॉप रेकॉर्डिंग केलं तरी चालेल. म्हणजे जिथून वरून तुम्ही मोर मध्ये गेला होतात ना हा, तिथून मूड करायचं मध्ये स्टॉप आता ते रेकॉर्डिंग. खालचं वर हा. गेलं. केलं.